गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण अँटी रुमॅटॉइड ड्रग्स टॉपिक डिस्कस करणार आहोत. तर पहिले आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे काय, हा एक प्रकारचा आर्थरायटिस आहे आणि तो का होतो त्याविषयी डिस्कस करणार आहोत. तर रुमॅटॉइड आर्थरायटिस इट इज ए क्रोनिक inflammatory arthritis. There is a inflammation and it is a chronic inflammation. So chronic inflammatory arthritis, it is of autoimmune nature. It is due to formation of auto antibodies against our own tissue, and if it remains untreated, it leads to bone and cartilage damage, and it results in joint deformity and disability. Patient is not able to do daily routine. So you have to remember it is a chronic inflammatory arthritis, autoimmune in nature, and if remain untreated, responsible for destruction of the bone and cartilage, and it may lead to joint deformity and disability. Next point, अजून दुसऱ्या डेफिनेशन बुक्स मध्ये दिले, इट इज ए सिस्टेमिक ऑटोइम्युनो disorder associated with chronic inflammatory process which can damage not only joints but also some other extra articular organs including heart, kidney, lungs, digestive system, eye, skin and nervous system. So very important point you have to remember, rheumatoid arthritis not only involves joint but also involves other organs. So it is systemic autoimmune disorder. You have to remember this. It is a systemic autoimmune disorder. There is a chronic inflammation and there is involvement of joint, and in some cases other organs are also involved in rheumatoid arthritis. There is maybe involvement of heart, kidney, lungs, digestive system, eye, skin, nervous system. So in rheumatoid arthritis, in some patient there are manifestation related with joints. There are some patient in whom there are manifestation related with joint as well as extra articular organs. You have to remember this. Okay, so it is a chronic systemic autoimmune disorder. आता आपण हे पाहिलेलं आहे की हा एक इन्फ्लेमेटरी डिसऑर्डर आहे, हा क्रोनिक डिसऑर्डर आहे, सिस्टेमिक इन्व्हॉल्वमेंट आहे, जॉइंट्स बरोबर अदर ऑर्गन्स पण इन्व्हॉल्व होता आणि ऑटोइम्युनो इन नेचर आहे. एक्झॅक्ट इटिओलॉजी त्याची माहीत नाही आहे आणि प्रायमरी जॉइंट्स इन्व्हॉल्व होता पण काही पेशंट मध्ये अदर ऑर्गन्सही इन्व्हॉल्व होतात. तर हे झालं इंट्रोडक्शन पार्ट. आता मॅनिफेस्टेशन काय असतात ते आपण पाहणार आहोत. तर जनरली रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये सिमेट्रिकल जॉइंट्स इन्व्हॉल्वमेंट असते. स्मॉल जॉइंट्स ऑफ द हँड अँड फीट जनरली इन्व्हॉल्व होतात. लार्ज जॉइंट पेक्षा स्मॉल जॉइंटची इन्व्हॉल्वमेंट जास्त असते. आणि जर हा डिसऑर्डर अर्ली डायग्नोस आणि ट्रीट नाही झाला तर बोन इरोजन आणि कार्टिलेज डॅमेज होऊन जॉइंट डिफॉर्मिटी होऊ शकते. जनरली हा पेरिफेरल जॉइंट्स जास्त इन्व्हॉल्व करतो आणि ग्रॅज्युअली प्रॉक्सिमल जॉइंट्स पण इन्व्हॉल्व होतात. आणि 10 ते 20 वर्ष जर तो अनट्रीट राहिला तर लोकोमोटर डिसॅबिलिटी ही येऊ शकते. तर हे ओव्हरऑल आहे की जॉइंट इन्व्हॉल्वमेंट रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटमध्ये सिमेट्रिकल जॉइंट इन्व्हॉल्वमेंट युजली दिसून येते. काही पेशंटमध्ये सिंगल जॉईंटही इन्व्हॉल्व होतात किंवा एका साईडचे जॉईंट इन्व्हॉल्व होतात, पण
मेजॉरिटी ऑफ द रोमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटमध्ये सिमेट्रिकल जॉईंट इन्व्हॉल्वमेंट असते. स्मॉलर जॉईंट्स इन्व्हॉल्व मोर ॲज कम्पेअर टू लार्जर जॉईंट. तर हँड्स आणि फीटचे जॉईंट जास्त इन्व्हॉल्व होतात. त्यामध्ये मेटाकार्पोफॅरेंजियल जॉईंट, प्रॉक्सिमल इंटरफॅरेंजियल जॉईंट जास्त इन्व्हॉल्व होतात. त्याचप्रमाणे रिच जॉईंट, मेटाटार्सोफॅलेंजियल जॉईंट ही इन्व्हॉल्व होतात. एल्बो, शोल्डर, नी किंवा सर्वायकल स्पाइन हे इन्व्हॉल्व होत, काही पेशंटमध्ये इन्व्हॉल्वमेंट होतं, परंतु जास्त कॉमन नाही आहे. तर स्मॉलर जॉईंट्स पर्टिक्युलरली हँड्स आणि फीटचे रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये इन्व्हॉल्व होतात ॲज कम्पेअर टू लार्जर जॉईंट. आणि मॅनिफेस्टेशन मध्ये काय असतं की देर इज अ पेन, स्वेलिंग, रेडनेस ऑफ द अफेक्टेड जॉईंट्स. देर इज पेन इन द जॉईंट, swelling due to inflammation, there is redness. Okay, related with joint, you have to remember there is a synovitis and synovial thickening. Okay, synovitis means there is a inflammation of the synovium, which is a lining, or in case of joints, joints are lined by synovium, and this synovium produce synovial fluid. So synovitis is the inflammation of synovium. There is synovial thickening also, proliferation of the synovial cells. Okay, so pain, swelling, redness, these are the important characteristic of the inflamed affected joint. There is stiffness, generally it is seen in morning, and it is also seen after sitting for long period. In some patient, rheumatic nodules also seen. This is considered as the extra articular manifestation. In 20% patient, rheumatic nodules also present. Okay, and they mainly present, these nodules mainly present on the extensor surface and at the site of frictions like finger, toes, heels. These are the site of rheumatic nodules. So there is a swelling over knuckles and wrist. Okay, so rheumatic nodules is seen in 20% patient of rheumatoid arthritis. Okay, most commonly involved joint in rheumatoid arthritis, metacarpophalangeal joint and proximal interphalangeal joint. Also, there is involvement of wrist and metatarsophalangeal joint, metatarsophalangeal joint of feet. So these are the commonly involved joint in rheumatoid arthritis. Okay. Okay. If there is involvement of wrist, there is carpal tunnel syndrome may seen. Elbow rarely involved, characterized by there is a rheumatic nodule, olicron bursitis, synovitis. When shoulder joint is involved, there is a limitation of movement, evidence of impingement syndrome. There may be tear in rotator cuff in later stages. In spine, cervical spine is most commonly involved spine in rheumatoid arthritis. There is atlantoaxial subluxation characterized by headache, neck pain, and neurological deficit. And it remains untreated. This arthritis, if remains untreated, it may responsible for deformities. लक्षात आले हे मॅनिफेस्टेशन. सिमेट्रिकल जॉईंट इन्व्हॉल्वमेंट जनरली असते, स्मॉल जॉईंट इन्व्हॉल्व होतात, फीट आणि हँड अँड फीट जॉईंट जास्त इन्व्हॉल्व असतात, शोल्डर, नी जॉईंट, एल्बो जॉईंट किंवा ॲटलॅन्टोएक्सियल जॉईंट म्हणजे सर्वायकल स्पाइन्सची रिलेटेड जो जॉईंट आहे ते रेअरली इन्व्हॉल्व होतात. ओके, आणि जर ट्रीट नाही झाले तर डिफॉर्मिटीज होऊ शकता लॅटर स्टेज. तर हा एक प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर आहे, क्रोनिक प्रोग्रेसिव्ह इन्फ्लॅमेटरी डिसऑर्डर. लक्षात आलंय? येस सर. येस. ओके, आता हे पहा, हे जे हँडचं इमेज तुम्हाला दिसतीये. ओके, तर इकडं कार्पल्स असतात. ओके, ह्या एरियामध्ये मेटाकार्पल्स असतात आणि ह्या एरियामध्ये फॅलेंजेस असतात. तर
कार्पल आणि फॅलेंजेस मधला हा जो जॉईंट आहे, ओके, त्याला मेटाकार्पोफॅलेंजियल जॉईंट म्हणतात. आणि जे फॅलेंजेस आहेत, ओके, 1, 2, 3 असतात, तर तो सुरुवातीचा जो जॉईंट आहे त्याला प्रॉक्सिमल इंटरफॅलेंजियल जॉईंट म्हणतात, आणि जिथं बोट संपतं त्या साईडला जो असतो त्याला डिस्टल इंटरफॅरेंजियल जॉईंट असं म्हणतात. म्हणजे दोन फॅलिंग्सच्या मधला जॉईंट आहे त्याला प्रॉक्सिमल आणि डिस्टल इंटरफॅलेंजियल जॉईंट्स असं म्हणतात. तर रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये कोणते जॉईंट जास्त कॉमनली इन्व्हॉल्व होतात? तर मेटाकार्पोफॅलेंजियल जॉईंट, प्रॉक्सिमल इंटरफॅलेंजियल जॉईंट, त्यानंतर रुईस जॉईंट पण इन्व्हॉल्व होतं, आणि पायामध्ये मेटाटार्सोफॅरेंजियल जॉईंट इन्व्हॉल्व होतात. तर हे जॉईंट जास्त रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटमध्ये इन्व्हॉल्व होतात, आणि त्यामध्ये रेडनेस, स्वेलिंग, पेन हे मॅनिफेस्टेशन दिसून येतात. आता जर ट्रीट नाही झाला तर काही डिफॉर्मिटीज रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटमध्ये दिसून येतात. लॉंग टर्म अनट्रीटेड पेशंट तुम्ही पाहिले असतील की त्यांच्यामध्ये बोन डिफॉर्मिटीज होतात, ओके, जे जॉईंट्स आहेत, ओके, ते डिस्ट्रक्ट होऊन, ओके, त्याचे जे डिफॉर्मिटीज होतात ते आपण काही डिस्कस करणार आहोत. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू इम्पॉर्टंट नाही, जस्ट तुम्हाला माहित पाहिजे. एक आहे स्वॅन नेक डिफॉर्मिटी, ओके. व्हॉट इज स्वॅन नेक डिफॉर्मिटी? नाउ दिस इज मेटाकार्पोफॅलेंजियल joint. This is proximal interphalangeal joint, and this is distal interphalangeal joint. So in swan neck deformity there is a hyperextension of proximal interphalangeal joint. There is a hyperextension of proximal interphalangeal joint, and there is a flexion of distal interphalangeal joint, and it results in swan neck deformity. Okay, this is known as swan neck deformity. Hyperextension of proximal interphalangeal joint and flexion of distal interphalangeal joint. Exactly opposite of this is Boutonary deformity. What happens in this? There is, this is proximal interphalangeal joint, this is metacarpophalangeal joint, and this is distal interphalangeal joint. So there is a flexion of proximal interphalangeal joint, and there is hyperextension of distal interphalangeal joint. So opposite of swan neck deformity is Boutonary deformity. So proximal interphalangeal joint there is a flexion and hyperextension of distal interphalangeal joint resulting in Boutonary deformity. लक्षात आलं की ह्या दोन डिफॉर्मिटी तुमच्या? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. ओके. आता एक झेड डिफॉर्मिटी आपण पाहणार आहोत. व्हॉट हॅपन्स इन झेड डिफॉर्मिटी? जनरली थंबशी रिलेटेड आहे ती, ओके. So what happens in Z deformity? This joint is proximal. Sorry, this is metacarpophalangeal joint, and this is interphalangeal joint. Okay, so there is a flexion and subluxation of metacarpophalangeal joint of thumb. So metacarpophalangeal joint flexion is there. Okay, metacarpophalangeal joint flexion is there, and there is hyperextension of interphalangeal joint. There is hyperextension of interphalangeal joint of thumb, and it results in Z deformity. So Z deformity also seen in rheumatoid arthritis. One more deformity I would like to discuss, that is zigzag deformity. What is zigzag deformity? Zigzag deformity काय आहे? Okay. So in rheumatoid arthritis जर आपल्या झिगझॅग डिफॉर्मिटी काय आहे की जे आपले बोट आहे, देर इज अल्नर डेविएशन ऑफ द फिंगर्स इन rheumatoid arthritis. जर आपण बोट पाहिल्या rheumatoid arthritisच्या पेशंटमध्ये, तर आपल्या रेडियस आणि अल्ना जे हाताचे बोन्स आहे, तर जे अल्ना साईट आहे तिकडं फिंगर डेविएट झालेले असतात, ओके. तर ह्या इमेजेस मध्ये हे अल्ना आहे,
हे रेडियस आहे, इकडं हे रेडियस आहे, अल्ना आहे. तर अल्नार डेविएशन ऑफ द फिंगर्स हे रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंट मध्ये होता. अल्नार डेविएशन ऑफ द finger, and in addition to that the wrist is deviated to radial side. Wrist is deviated to radial side. So wrist is deviated to radial side and fingers are deviated to ulnar side. So it results in zigzag deformity. It results in zigzag deformity. Wrist deviation towards the ulnar side and finger deviation towards the ulnar side. Wrist deviation to the radial side, wrist deviation to the radial side, and fingers deviation to ulnar side, resulting in zigzag deformity. लक्षात आलंय? Yes, sir. तर थोडक्यात आपण इंट्रोडक्शन पार्ट पाहिलेला आहे की रुमॅटॉइड आर्थरायटिस इज क्रोनिक सिस्टेमिक इन्फ्लेमेटरी डिसऑर्डर, autoimmune in nature. There is involvement of joints and sometimes extra articular organs also involved like heart, kidney, then eyes, skin. Okay, and this is a progressive disorder. If it in rheumatoid arthritis आपण पाहिलंय की स्मॉल जॉइंट्स आर इन्व्हॉल्व होतात, सिमेट्रिकल इन्व्हॉल्वमेंट जास्त असते आणि जनरली हँड आणि फीटचे जॉईंट इन्व्हॉल्व होतात. त्यात मेटाकार्पोफॅलेंजियल, प्रॉक्सिमल इंटरफॅलेंजियल, मेटाटार्सोफॅलेंजियल, रिज जॉईंट हे जास्त इन्व्हॉल्व होतात. एल्बो, शोल्डर, नी हे जॉईंट रेअरली इन्व्हॉल्व होतात. स्पाइन इन्व्हॉल्वमेंट पण रेअर असते. त्यात सर्वायकल स्पाइनची इन्व्हॉल्वमेंट जास्त दिसून येते. ऍटलॅन्टोअक्सिल सबलक्सेशन त्या पेशंट मध्ये काही दिसून येतं. तर अनट्रीटेड राहिला खूप दिवस तर आपण पाहिलं तर जॉईंट डिफॉर्मिटीज होऊ शकतात. त्यात आपण पाहिलं स्वॅन नेक डिफॉर्मिटीज, त्यानंतर बाउटेनेट डिफॉर्मिटी, झेड डिफॉर्मिटी, झिगझॅग डिफॉर्मिटी पेशंट मध्ये दिसून येतात. तर हे काही मॅनिफेस्टेशन आहेत. ओके, ही कोणती डिफॉर्मिटी आहे? जे मार्क केली रेड पेनने, फ्लेक्झन ऑफ द प्रॉक्सिमल इंटरफॅलेंजियल जॉईंट आणि एक्सटेन्शन ऑफ डिस्टल इंटरफॅलेंजियल जॉईंट, याला आपण बाउटेनरी डिफॉर्मिटी. ओके, बाउटेनरी डिफॉर्मिटी. दिस इज स्वॅन नेक डिफॉर्मिटी, फ्लेक्झन ऑफ द डिस्टल इंटरफॅलेंजियल जॉईंट. आपण सांगितलं अल्वार डेविएशन असतं आणि रिस्टचं डेविएशन टुवर्ड्स रेडियल साईड असतं, रेडियस कडे असतं. ओके, तर हे काही मॅनिफेस्टेशन आहेत. नोडल्स रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंट मध्ये कसे दिसतात हे पहा. हे नोडल्स आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंट मध्ये दिसून येतात. ह्या साइट्स आहेत नोडलच्या, कॉमन साइट ऑफ नोड्यूल्स. ओके, तर ते आहेत. आणि एक्स्ट्रा आर्टिक्युलर मॅनिफेस्टेशन मध्ये हिमॅटॉलॉजिकल मध्ये न्यूट्रोपेनिया होऊ शकतो. फिल्टिस सिंड्रोम, त्यामध्ये न्यूट्रोपेनिया, रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे जॉईंट इन्व्हॉल्वमेंट आणि स्प्लिनोमेगॅली असतं, त्याला आपण फिल्टिस सिंड्रोम म्हणतो. कार्डियाक मध्ये पेरिकार्डायटिस, मायोकार्डायटिस, देन नॉन इन्फेक्टिव्ह एंडोकार्डायटिस, अथेरोस्क्लेरोसिसची रिस्क पण रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंट मध्ये इन्क्रीज होते. आय रिलेटेड इपिस्क्लेरायटिस, केरेक्टोकंजक्टिव्हायटिस, डर्मॅटॉलॉजिकल मॅनिफेस्टेशन मध्ये नोड्यूल्स दिसून येतात. वॅस्क्युलायटिस काही पेशंट मध्ये दिसून येतात. इंटरस्टिशियल लंग डिसीज, पल्मोनरी इन्व्हॉल्वमेंट जर झाली तर दिसून येतं. त्याचप्रमाणे न्यूरोलॉजिकल मध्ये पेरिफेरल न्यूरोपॅथी, सर्वायकल मायलोपॅथी असे काही मॅनिफेस्टेशन दिसून येतात. तर लाईफ एक्सपेक्टन्सी जे आहे, जर तो ट्रीट नाही झाला तर रुमॅटॉइड आर्थरायटिस पेशंट जर क्रोनिक प्रोग्रेसिव्ह कंडिशन तशीच राहिली विदाउट ट्रीटमेंट तर लाईफ एक्सपेक्टन्सी त्या पेशंटची कमी होऊ शकते. त्यामुळं रुमॅटॉइड आर्थरायटिसचा पेशंट अर्ली डायग्नोसिस अँड ट्रीटमेंट ही फार महत्वाची आहे.
अर्ली डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटमध्ये हे फार महत्वाचं आहे. ओके, लक्षात आलं हे बेसिक गोष्टी पहिल्या जे आपल्याला. Yes, sir. ओके, तर आता आता आपल्याला हा रुमॅटॉइड आर्थरायटिस का होतो त्याविषयी पॅथोफिजियोलॉजी मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू महत्वाचं नाही आहे, परंतु तुम्हाला जर कॉज कळला की का होतं हे, बरोबर आहे, आणि त्याचं कारण काय आहे, एक्झॅक्ट इटिओलॉजी त्याची क्लिअर नाही, एक्झॅक्ट रिझन का रुमॅटॉइड आर्थरायटिस होतो त्याविषयी क्लिअरिटी नाही, पण जे प्रोबेबल थिरीज मेन्शन केलेल्या आहे बुक्स मध्ये ते मी तुमच्याशी डिस्कस करतो. तर तुम्हाला एक तर माहिती आहे ते ऑटो इम्युनो इन नेचर आहे. ऑटो इम्युनो म्हणजे फॉर्मेशन ऑफ अँटीबॉडीज अगेन्स्ट अवर ओन टिश्यू, त्याला आपण ऑटो इम्युनो म्हणतो. तो इट इज ऑटो इम्युनो इन नेचर. ओके, आपल्या स्वतः शरीराच्या टिश्यूच्या विरुद्ध अँटीबॉडी तयार होता इम्युनो सिस्टीम कडून. तर हे कसं होतं त्याविषयी तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू महत्वाचं नाही, पण त्यातून तुम्हाला एक क्लिअर होईल की हा रुमॅटॉइड आर्थरायटिस नावाचा आजार कसा होतो. तर एक लक्षात घ्या की काही जेनेटिक फॅक्टर्स इन्व्हॉल्व असतात. जेनेटिकली ससेप्टेबल पेशंट जे असतात, सर्वच पेशंटमध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस होत नाही. ओके, तर ज्याच्यामध्ये HLA-DR1 आणि HLA-DR4 एक्सप्रेशन जास्त असतात त्यामध्ये रिस्क जास्त असते. तर जेनेटिक फॅक्टर्स त्यानंतर काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स पण रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पॅथोफिजियोलॉजीसाठी इम्पॉर्टंट आहे. जसं स्मोकिंग इन्क्रीजेस रिस्क ऑफ रुमॅटॉइड आर्थरायटिस, एक्सपोजर टू डस्ट सिलिका इन्क्रीजेस रिस्क ऑफ रुमॅटॉइड आर्थरायटिस, आणि जर पेशंटला रिकरंट बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन असेल, ओके, जनरली पेरिओडोंटायटिस आणि रुमॅटॉइड आर्थरायटिसचं एक असोसिएशन आहे, तर पेरिओडोंटायटिस असेल तर ह्या यांच्यामुळं काय होतं, जेनेटिक फॅक्टर्स, एक्सपोजर टू डस्ट सिलिका किंवा एक्ससिव्ह स्मोकिंग किंवा बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन, याच्यामुळं काय होतं की कोलेजन टाईप 2 जो आपल्या शरीरामध्ये प्रेझेंट असतो त्यामधलं जे आर्जिनिन नावाचं अमाइनो ऍसिड आहे, इट इज कन्वर्टेड इंटू सिट्रुलिन. देर इज कन्वर्जन ऑफ arginine टू सिट्रुलिन. देर इज कन्वर्जन ऑफ arginine टू सिट्रुलिन. त्यामुळे जो कोलेजन नंतर जो कोलेजन आहे तो आता नॉर्मल कोलेजन नाही आहे, हा कोलेजन सिट्रुलिनेटेड कोलेजन आहे. आणि ह्यात थोडा जो चेंज झालेला आहे, म्हणजे अर्जिनिनचं रूपांतर कशामध्ये झालेलं आहे, सिट्रुलिन. अर्जिनिन एक अमाइनो ऍसिड आहे, त्याचं रूपांतर कशात होतं, सिट्रोलिन. Absolutely. सिट्रुलिन. तर हा जो कोलेजनच्या स्ट्रक्चर मधला चेंज आहे, ओके, हा जो चेंज आहे हा कशामुळे होतो, ड्यू टू जेनेटिक सम एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स अँड बॅक्टेरियल और व्हायरल इन्फेक्शन याच्या एकत्रितपणामुळं हा चेंज होतो. आर्जिनिनचं रूपांतर सिट्रुलिन मध्ये होतं, जे आता तुम्हाला ह्या कलर मध्ये दाखवलंय ब्ल्यू कलर मध्ये, ते सिट्रुलिन झालं. म्हणजे कोलेजन जो आता आहे तो नॉर्मल पेक्षा थोडा चेंज आहे, त्याच्यामध्ये आर्जिनिनच्या ऐवजी सिट्रुलिन आहे. अँड दिस लिटिल चेंज इज रेकग्नाइज बाय डेंड्रायटिक सेल्स, याला आपण अँटीजन प्रेझेंटिंग सेल म्हणतो. आणि डेंड्रायटिक सेलला सिग्नल जाता की हा कोलेजन नॉर्मल नाहीये, याच्यात काही ॲबनॉर्मल गोष्टी झालेल्या आहेत, काही जो नॉर्मल आर्जिनिन आहे तो सिट्रुलिननी रिप्लेस झालेला आहे. आणि हे डेंड्रायटिक सेल रिकग्नाइज करतात आणि डेंड्रायनिक सेलवर HLA-DR1 आणि DR4 हे मॉलिक्यूल प्रेझेंट असतात. आणि हे अँटीजन प्रेझेंटिंग डेंड्रायटिक सेल काय करतात, हे कोलेजनला एंगल्फ करून त्याचं फायगोसाइटोसिस करतात, त्याचं ब्रेकडाऊन करतात. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. आता नेक्स्ट स्टेपला काय होतं की जे कोलेजनचं ब्रेकडाऊन झालं हे अँटीजन प्रेझेंटिंग सेल, त्याला आपण डेंड्रायटिक सेल म्हणतो, तर त्यातले काही प्रोटीन्स हे त्याच्या सरफेसवर डिपॉझिट बाइंड होतात. हा झाला इथं सिट्रुलिन बाइंड झालाय, हा आहे नॉर्मल अमाइनो ऍसिड्स आहे. तर हे डेंड्रायटिक सेलवर हे काही प्रोटीन्स जे फॅगोसाइटोसिस झाल्यानंतर कोलेजनचं जे प्रोटीन्स
रिलीज झाले त्यातले काही प्रोटीन्स हे अँटीजेन प्रेझेंटिंग सेलच्या सरफेसवर जॉईन होतात किंवा सरफेसला येतात आणि त्यामुळं काय होतं की आता हे अँटीजेन प्रेझेंटिंग सेल वर सिट्रोलिन आहे आणि हे सेल जेव्हा लिम्फ नोड मध्ये जाते तेव्हा टी सेलच्या कॉन्टॅक्ट मध्ये येते. कशाच्या कॉन्टॅक्ट मध्ये येते? टी सेलच्या. लक्षात आलं इथपर्यंत? आणि आता अँटीबॉडी कसे फॉर्म होतं आपण ते पाहणार आहे. कारण आता जो सिट्रोलिन जो बनलेला आहे ॲबनॉर्मल सबस्टन्स आणि त्याच्या अगेन्स्ट हे अँटीबॉडी बनणार आहेत. तर हे कसं बनतं ते तुमच्याशी डिस्कस करतो. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्वाचं नाही, जस्ट आपल्याला लक्षात घ्यायचंय की टी सेल लिम्फ नोड मध्ये टी सेल ची हे डेंड्रायटिक सेल इंटरॅक्ट होतात आणि टी सेलला ऍक्टिव्हेट करतात. त्यामुळं टी सेलचं प्रॉलिफरेशन होऊन टी हेल्पर 1 आणि टी हेल्पर 2 अशा दोन सेल बनतात, दोन टाईपच्या. आणि टी हेल्पर सेल जे आहे ते सेल मेडिएटेड इम्युनिटीसाठी महत्वाचं असतं. टी हेल्पर सेल जी आहे 1 ती इंटरलुकिन 17 आणि इंटरफेरॉन गॅमा रिलीज करते आणि ह्या इंटरलुकिन 17 आणि गॅमाचा रोल आहे इन्फ्लामेशन मध्ये, आपण नंतर पाहणारच आहोत. तर ही टी हेल्पर सेल जी आहे 1 ती इंटरफेरॉन गॅमा आणि इंटरलुकिन 17 रिलीज करते. जी टी हेल्पर 2 सेल होती त्याच्यावर आता आपण कॉन्सन्ट्रेट करूयात. पुढं काय होतं तिचं, तर ही टी हेल्पर 2 सेल जे प्रॉलिफरेशन झाल्यानंतर डिव्हिजन झाल्यानंतर टी हेल्पर 2 सेल हे बीटा सेलला स्टिम्युलेट करतं आणि बीटा सेलचं प्रॉलिफरेशन होतं. बीटा सेलचं प्रॉलिफरेशन होऊन मेमरी सेल आणि प्लाझ्मा सेल तयार होतात. मेमरी सेलचं रोल आहे की जे लॉंग लास्टिंग इम्युनॉलॉजिकल मेमरी मेंटेन ठेवायचं. लॉंग लास्टिंग इम्युनॉलॉजिकल मेमरी मेंटेन ठेवण्यासाठी मेमरी सेलचा रोल आहे. आणि प्लाझ्मा सेल बीटा सेल पासून ज्या बनलेल्या आहेत त्या अँटीबॉडी फॉर्मेशन मध्ये उपयुक्त ठरतात. तर दोन प्रकारचे अँटीबॉडी ह्या रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंट मध्ये दिसून आलेला आहे. एक आहे अँटी सायक्लिक सिट्रोनिलेटेड पेप्टाइड अँटीबॉडी. ऐकलंय की तुम्ही? आणि दुसरी आहे रुमॅटिक फॅक्टर. कोणतं ऐकलंय याच्यापैकी? Rheumatic factor. रोमॅटिक Rheumatic. फॅक्टर. तर रोमॅटिक फॅक्टर तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण तुम्हाला आज अजून एक अँटीबॉडी लक्षात ठेवायची, ACPP. इट इज मोर स्पेसिफिक दॅन रुमॅटॉइड फॅक्टर फॉर डायग्नोसिस ऑफ रुमॅटॉइड आर्थरायटिस. ACCP म्हणजे काय? किंवा थोडक्यात तुम्हाला असं लक्षात ठेवायचं की सिट्रुलिन जो बनलेला आहे त्याच्या अगेन्स्ट अँटीबॉडी बनतात. अँटी सिट्रुलिनेटेड अँटीबॉडी जरी आपण लक्षात ठेवलं तरी चालेल. ओके. तर अँटी सायक्लिक सिट्रुलिनेटेड पेप्टाइड अँटीबॉडी फॉर्म होते. लक्षात आलं तुमच्या हे? हाँ सर. येस सर. ओके. Yes sir. याला IgG टाईप अँटीबॉडी आहे ही. त्याच्यात आपण डिटेल जाणार नाही. ओके. अँटी सायक्लिक सिट्रुलिनेटेड पेप्टाइड अँटीबॉडी, ACCP अँटीबॉडी. तुम्ही सर्च करा नेटवर ACCP अँटीबॉडी काय आहे. ओके. आणि दुसरी अजून एक जी अँटीबॉडी तयार होते रुमॅटॉइड फॅक्टर म्हणतो ती ऍक्च्युली IgM आहे. ती IgM अँटीबॉडी रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये तयार होते. ओके. IgM त्यालाच आपण रुमॅटॉइड फॅक्टर असं नाव दिलेलं आहे. तर लक्षात आलं ह्या दोन अँटीबॉडी Yes sir. म्हणजे ह्या अँटीबॉडीज कशा बनल्या ते आपण पाहिलेलं आहे. म्हणजे सिट्रुलिनायझेशन ऑफ द कोलेजन इज इम्पॉर्टंट इन द पॅथोफिजिओलॉजी ऑफ रुमॅटॉइड आर्थरायटिस. आता काय होतं की ह्या ज्या अँटीबॉडीज बनलेल्या आहे ह्या जॉईंट्स मध्ये किंवा अदर ऑर्गन्स मध्ये ब्लड थ्रू जातात आणि तिथे इन्फ्लॅमेटरी रिस्पॉन्स क्रिएट करतात. तर त्यातलं फक्त इम्पॉर्टंट पॉइंट्स आपल्याला डिस्कस करायचे आहेत की काय होतं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कोणते केमिकल्स किंवा मेडिएटर्स महत्वाचे आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला ट्रीटमेंट ऑप्शन्स लक्षात येऊ शकता. ठीक आहे. तर आता हे थोडक्यात मी तुमच्याशी डिस्कस करतोय. सपोज हा एक जॉईंट आहे. ओके.
एक मिनिट. ओके. त्या जॉईंटला त्याच्या बाजूला जे खाली आहे त्याला आपण कार्टिलेज म्हणतो. ओके. जॉईंटच्या जे इथं आहे जे डायग्राम करतो ते कार्टिलेज आहे. आणि जॉईंटला सराउंडिंग जे असतं त्याला सायनोव्हियम आहे आणि जॉईंट कॅप्सूल आहे. ओके. तर याच्यामध्ये जे ग्रीन याच्यात दाखवले ते सायनोव्हियम आहे. सायनोव्हियम जे आहे ते सायनोव्हियल फ्लुइड रिलीज करतं आणि जे ॲज ए ल्युब्रिकंट म्हणून ऍक्ट होतं जॉईंटसाठी. आणि जॉईंट कॅप्सूल ही त्याच्या बाहेर दाखवलेली आहे. ओके. ही जॉईंट कॅप्सूल आहे. ओके. आणि हे सायनोव्हियम आहे. आणि हे जे ब्राऊन कलरने दाखवले आहे ते कार्टिलेज आहे. बोनच्या तिथं जे बोनच्या एंडला आहे ते कार्टिलेज आहे. तर हे स्ट्रक्चर तुम्हाला मी डिस्कस करतोय डिटेलमध्ये काय होतं याच्यामध्ये. तर याच्यामध्ये काय होतं की जेव्हा अँटीबॉडीज तयार झालेल्या असतात ते जॉईंट्स मध्ये येतात आणि जॉईंट्स मध्ये इन्फ्लॅमेटरी प्रोसेस ऍक्टिव्हेट करतात. ओके. तर इन्फ्लॅमेटरी प्रोसेस मध्ये काय काय महत्वाच्या गोष्टी आहेत मी ते तुमच्याशी डिस्कस करत आहे. ओके. तर याच्यामध्ये मायक्रोफेज आहेत, टी सेलचं इन्व्हॉल्वमेंट आहे आणि प्लाझ्मा सेल्स आहेत. ओके. कोणकोणते आहे पहा. मायक्रोफेज आहेत, टी सेल्स आहेत, प्लाझ्मा सेल्स आहे. टी सेल जास्त प्रमाणात दिसून येतात. आणि एक लक्षात घ्या की जेव्हा हे इन्फ्लामेशन होतं, प्रोसेस जी होती जॉईंट इन्फ्लामेशन होतं, त्यामध्ये सायनोव्हियम जे लाइनिंग आहे त्याचं प्रॉलिफरेशन होतं आणि त्याचं हायपरप्लेजिया होतं आणि त्याची जी थिकनिंग आहे ती वाढती. ओके. तर हे जे सायनोव्हियम आहे ही लाइनिंग जी आहे हे तर ही मी थोडी मोठी दाखवलेली आहे. ते हे थिक झालेली आहे, प्रॉलिफरेट झालेली आहे. आणि तिथं कोण कोण इन्फ्लॅमेटरी सेल्स कोणकोणते आलेले आहेत तिथं इन्फ्लॅमेशन प्रोड्यूस करण्यासाठी मायक्रोफेजेस, टी सेल्स आणि प्लाझ्मा सेल्स. आता यांचा काय रोल आहे ते तुमच्याशी मी डिस्कस करतो आहोत. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? येस सर. तर हे जे आहे ना हे इथं सायनोवियल फ्लुइड असतं मध्ये. ओके. सायनोव्हियल फ्लुइड आणि जी लाइनिंग आहे सायनोव्हियम. तर सायनोव्हायटिस म्हणजे हे सायनोव्हियमचं इन्फ्लामेशन होतं, त्याचं प्रॉलिफरेशन होतं, त्याचं थिकनेस वाढतो आणि त्यानंतर इन्फ्लॅमेटरी सेल्स पण सायनोव्हियल फ्लुइड मध्ये पण अक्युमुलेट होतात. तर पहिले आपण हे सायनोव्हियल फ्लुइडशी रिलेटेड नाही पाहते, पहिले आपण कॉन्सन्ट्रेशन सायनोव्हियम मध्ये काय चेंजेस होतं आपण ते पाहणार आहोत. ओके. नंतर आपण सायनोव्हियल फ्लुइडशी रिलेटेड गोष्टी पाहणार आहोत. तर मायक्रोफेजेस इथं डिपॉझिट झाल्यानंतर हे मायक्रोफेजेस काय करतात. ओके. हे मायक्रोफेजेस काय करतात की मायक्रोफेजेस रिस्पॉन्सिबल फॉर रिलीज ऑफ इन्फ्लॅमेटरी सायटोकाइन्स. इन्फ्लॅमेटरी सायटोकाइन्स म्हणजे थोडक्यात एक लक्षात घ्या की ते असे सबस्टन्स आहे की ते इन्फ्लॅमेशन इंड्यूस करतात, त्याला आपण इन्फ्लॅमेटरी सायटोकाइन्स म्हणतो. आणि 3 इम्पॉर्टंट इन्फ्लॅमेटरी सायटोकाइन्स मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. ते रिलीज होतात TNF अल्फा, इंटरलुकिन 1 आणि इंटरलुकिन 6. लक्षात आलं हे? येस सर. मायक्रोफेज पासून कोणते सायटोकाइन्स रिलीज झालेत? TNF अल्फा, इंटरलुकिन 1, इंटरलुकिन 6. आता ते काय करतात, ते इन्फ्लामेशन इंड्यूस करतात. सायनोव्हियमचं इन्फ्लामेशन होतं, त्याला आपण सायनोव्हायटिस असं म्हणतो. बरोबर आहे. त्याचं इन्फ्लामेशन होतं सायनोव्हियमचं, सायनोव्हायटिस होतो. त्यानंतर जे सायनोव्हियल लाइनिंग असते, ज्या सायनोव्हियमला जी लाइनिंग असते सेलची. ओके. सायनोव्हिओसाइट्स म्हणतात त्याला, फायब्रोब्लास्ट लाईक सायनोव्हिओसाइट्स. तर यांना पण ते ऍक्टिव्हेट करतात हे सायटोकाइन्स आणि त्याचं प्रॉलिफरेशन करतात. ओके. ही दुसरा पॉइंट झाला. जे TNF अल्फा, इंटरलिकिन 1, इंटरलिकिन 6 काय करतात, पहिले ते इन्फ्लामेशन इंड्यूस करतात. सायनोव्हियमचं इन्फ्लामेशन झालं म्हणजे सायनोव्हायटिस होतं. त्यानंतर ज्या सायनोव्हियमला लाइनिंग असते सेलची
त्याला FLS फायब्रोब्लास्ट लाईक सायनोव्हिओसाइट्स म्हणतात. त्याचं ऍक्टिव्हेशन आणि प्रॉलिफरेशन होतं. लक्षात आलं? Yes, ऍक्टिव्हेशन sir. आणि प्रॉलिफरेशन होतं. मग हे ग्रीन मध्ये ह्या सेल्स दाखवल्यात पहा. हे काय झालेलं आहे, ऍक्टिव्हेट होऊन प्रॉलिफरेट झालेला आहे, त्यांचा नंबर वाढलेला आहे. लक्षात आलं? फायब्रोब्लास्ट लाईक सायनोव्हिओसाइट्सचा नंबर वाढलेला आहे. लक्षात आलं? ओके. आता नेक्स्ट स्टेप मध्ये काय होतं, तर हे सायटोकाइन्स एकदा इन्फ्लामेशन इंड्यूस केलेलं आहे त्यांनी, आणि ह्या ज्या सायनोसाइटचे जे लाइनिंग सेल्स आहेत त्या प्रॉलिफरेट झाल्या, त्या हायपरप्लॅजिया झालेला आहे. त्यानंतर त्यामुळं सायनोवियमचं थिकनिंग वाढलेली आहे. तिसरी गोष्ट काय करता हे इन्फ्लॅमेटरी ह्या सायटोकाइन्स जे रिलीज झालेले आहे ते ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढवतात. कसली ऍक्टिव्हिटी वाढवतात? Osteoclastic. ऑस्टिओक्लास्ट हे बोन रिझॉर्ब करण्यासाठी मदत करतात. ऑस्टिओब्लास्ट हे बोन फॉर्म करणाऱ्या सेल आहे, आणि ऑस्टिओक्लास्ट हे बोन रिझर्व करतात, बोन डिस्ट्रॉय करतात. लक्षात आलं तुमच्या? ऑस्टिओक्लास्ट Oh, destruction. बोन Yes, sir. डिस्ट्रक्शन करता. तर हे कसं करता की हे इन्फ्लॅमेटरी मेडिएटर्स रिलीज झाल्यानंतर एक रँक यल म्हणून आहे. आता हे तुम्हाला डिटेलमध्ये लक्षात ठेवायचं नाहीये. रँक एलचं ऍक्टिव्हेशन करतात. ओके. रँक एल आणि रँक एलचं ऍक्टिव्हेशन झाल्यामुळे ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढते. ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढते. ओके. तर रिसेप्टर ऍक्टिव्हेटर न्यूक्लिअर फॅक्टर कॅपाबी लिगांड म्हणून रँक एल आहे. तर थोडक्यात तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे, एवढं रँक एलचं ऍक्टिव्हेशन होऊन ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढते. तर ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढल्यामुळं काय होणार आहे? ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढल्यामुळं बोनचं इरोजन्स होणार आहे. ह्या ऑस्टिओक्लास्ट काय करतात? बोनला काय करतात? इरोज करतात, डिस्ट्रॉय करतात, डिस्ट्रक्शन होतं. लक्षात आलं हे? Yes, sir. Yes, sir. म्हणजे बोन Yes, sir. डिस्ट्रक्शन कसं होतं? ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढल्यामुळं. लक्षात आलं? हे झालं Yes. मायक्रोफेज मधून सायटोकाइन्स रिलीज झाल्यामुळं काय काय होतं. मायक्रोफेज मधून TNF अल्फा, इंटरल्युकिन 1, इंटरल्युकिन 6 हे सायटोकाइन रिलीज होतात. ते इन्फ्लामेशन करतात सायनोव्हियमचं. त्यानंतर सायनोव्हियल लाइनिंगचे जे सेल्स आहेत त्याचं प्रॉलिफरेशन होतं. फायब्रोब्लास्ट लाईक सायनोसाइटचं प्रॉलिफरेशन होतं, त्यांचा नंबर वाढतो. त्यानंतर ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढते. ह्या 3 गोष्टी लक्षात आल्या तुमच्या? Yes, sir. Yes, sir. आता एक लक्षात घ्या की जे फायब्रोब्लास्ट लाईक सायनिओसाइट्स आहेत ते काय करतात? त्यांचा नंबर वाढल्यानंतर काय होतं? तर त्यांचा नंबर वाढल्यानंतर पण ते काय करता? रँक एल ऍक्टिव्हेशन करून ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी का वाढवता, आणि त्याच्यामुळे बोन इरोजन्स होतं. लक्षात आलं? त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जे फायब्रोब्लास्ट लाईक सायनिओसाइट्स आहे ते एक एन्झाईम रिलीज करतात. त्या एन्झाईमचं नाव आहे मॅट्रिक्स मेटॅलोप्रोटीनेज. आणि मॅट्रिक्स मेटॅलोप्रोटीनेज हे कार्टिलेज डॅमेज करतं, आणि कार्टिलेज डॅमेज होऊन कार्टिलेजचं इरोजन होतं, कार्टिलेज डॅमेज होतं. तर हे फायब्रोब्लास्ट लाईक सायनोसाइट्सचं रोल आहे. त्यांचा नंबर वाढला तर ते ऑस्टिओक्लास्ट ऍक्टिव्हिटी वाढून बोन इरोजन करतील, आणि मॅट्रिक्स मेटॅलोप्रोटीनेज एन्झाईम रिलीज करून कार्टिलेज डॅमेज पण करतील. तर फायब्रोब्लास्ट लाईक सायनिओसाइटचा नंबर वाढल्यामुळं ऑस्टिओक्लास्ट ऍक्टिव्हिटी वाढते, बोन इरोजन वाढतं, मॅट्रिक्स मेटॅलोप्रोटीनेज एन्झाईम रिलीज होऊन कार्टिलेज डॅमेज पण होतं. लक्षात आलं तुमच्या? Yes, sir. ओके. आता त्यानंतर टी सेल आणि प्लाझ्मा सेलचा काय रोल आहे? तर प्लाझ्मा सेल म्हणजेच हे बीटा सेल्स आहेत, बरोबर आहे. बीटा सेलचं ऍक्टिव्हेट होऊन हे प्लाझ्मा सेल बनतात. तर एक लक्षात घ्या, टी सेल जे आहेत ते काय रिलीज करत होते? मी तुम्हाला सांगितलं होतं इंटरल्युकिन 17 आणि इंटरफेरॉन गॅमा. तर इंटरल्युकिन 17 रिलीज झाल्यामुळे टी सेल काय करतात? टी सेल हे मायक्रोफेजला स्टिम्युलेट करतात, मायक्रोफेज पासून सायटोकाइन रिलीज वाढवतात, आणि टी सेल
फायब्रोब्लास्ट लाईक सायनोव्हियोसाइट्सला पण स्टिम्युलेट करतात. हे टी सेलचं काम आहे. आणि एफएलएस स्टिम्युलेट झालं तर ऑस्टिओक्लास्टची ऍक्टिव्हिटी वाढते, बोन इरोजन वाढतं, एमएमपी रिलीज होऊन कार्टिलेज डॅमेज होतं. तर हे टी सेलचं फंक्शन आहे. टी सेल मॅक्रोफेजला ऍक्टिव्हेट करतात, टी सेल फायब्रोब्लास्ट लाईक सायनोव्हियोसाइट्सला पण ऍक्टिव्हेट करतात, आणि टी सेल रँक एल ऍक्टिव्हिटी वाढून ऑस्टिओक्लास्टला पण ऍक्टिव्हेट करतात. म्हणजे टी सेल मुळे मायक्रोफेज ऍक्टिव्हेट झालं तर इन्फ्लॅमेशन होणार आहे, एफएलएस ऍक्टिव्हेट झालं तर कार्टिलेज आणि बोन डॅमेज होणार आहे, आणि रँक एल ऍक्टिव्हेट झालं तर ऑस्टिओक्लास्ट ऍक्टिव्हिटी वाढून परत बोन इरोजन होणार आहे. तर हे टी सेलचं रोल आहे. टी सेल काय करतात, बरोबर आहे. त्याचप्रमाणे प्लाझ्मा सेल, प्लाझ्मा सेल्स काय करतात? प्लाझ्मा सेल हे इन्फ्लामेशन इंड्यूस करायला मदत करतात. प्लाझ्मा सेल्स पण सायटोकाईन रिलीज करतात, प्लाझ्मा सेल अँटीबॉडीज रिलीज करतात, इम्युनो कॉम्प्लेक्स रिलीज करतात, आणि तिथं इन्फ्लामेशन होतं. तर ही प्लाझ्मा सेलचा रोल आहे. प्लाझ्मा सेल्स 5%च असतात, जास्त टी सेल्स ह्या इन्फ्लॅमेटरी प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होतात. मोर दॅन 50% सेल ह्या टी सेल असतात. ओके, तर मायक्रोफेज, टी सेल आणि प्लाझ्मा सेलचा आपण रोल पाहिलेला आहे. लक्षात आलं तुमच्या? तर याच्यामध्ये कोणते सायटोकाइन्स इम्पॉर्टंट आहेत? TNF alpha, हम्म. interleukin TNF 1 and 6. Interleukin 1, interleukin 6. ओके, हे महत्वाचे आहेत. लक्षात आलं? हो. हो सर. अजून एक टीएनएफ अल्फाचं फंक्शन मी तुमच्याशी डिस्कस करतोय. टीएनएफ अल्फा फायब्रोब्लास्ट लाईक सायनोसाइटच्या ऍक्टिव्हेशनसाठी मदत करतो. टीएनएफ अल्फा ऑस्टिओक्लास्ट ऍक्टिव्हिटी वाढवतो, त्याच आणि इन्फ्लामेशन प्रोसेस इंड्यूस करतो. त्याचप्रमाणे टीएनएफ अल्फा हा परत मायक्रोफेजवर पण ऍक्ट होतो परत, आणि बाकी जे सायटोकाइन्स इंटरलुकिन 1-6 त्याचा रिलीज वाढवायला मदत करतो. टीएनएफ अल्फा टी सेलला वर पण ऍक्ट होऊ शकतो आणि टी सेलला पण स्टिम्युलेट करू शकतो. तर टी सेल आणि मायक्रोफेजचं फंक्शन पण टीएनएफ अल्फा रेग्युलेट करतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सायटोकाइन्स रिलीज झाल्यामुळं काय काय घडू शकतं हे आपण पाहिलेलं आहे. आणि आपण फक्त हे सायनोव्हियम शी रिलेटेड पाहिलेलं आहे, अजून सायनोव्हियल फ्लुइड कडे आपण गेलेलो नाही, तिथं काय चेंजेस होता. तर सायनोव्हियमशी रिलेटेड अजून एक चेंज तुमच्याशी डिस्कस करायचं आहे की त्या इन्फ्लामेशन जिथं होतं तिथं अँजिओजेनेसिसची प्रोसेस पण ऍक्टिव्हेट होते, आणि अँजिओजेनेसिस झाल्यामुळं इकडं जे इन्फ्लॅमेशन जे आहे ह्या एरियामध्ये ब्लड वेसल्स जे आहेत त्या ग्रो होतात, आणि त्यामुळं इन्फ्लॅमेटरी मेडिएटर जे आहे ते साईट ऑफ इन्फ्लॅमेशन पर्यंत मायग्रेट होतात. तर अँजिओजेनेसिस पण ह्या पॅथोफिजिओलॉजीशी रिलेटेड महत्वाचं आहे, अँजिओजेनेसिस. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सायनोव्हियमशी रिलेटेड पाहिलेल्या आहे आपण. आता सायनोव्हियल फ्लुइडशी रिलेटेड काय आहे ते तुमच्याशी डिस्कस करायचं आहे. तर सायनोव्हियल फ्लुइड मध्ये दोन गोष्टी असतात. एक म्हणजे तिथं न्यूट्रोफिल अक्युमुलेट होतात, न्यूट्रोफिल. ओके, तर सायनोव्हियम मध्ये मायक्रोफेज अक्युमुलेट होत होते, पण सायनोव्हियल फ्लुइड मध्ये काय जास्त असतं? न्यूट्रोफिल. हे जे सायनोव्हियल फ्लुइड आहे त्याच्यामध्ये जास्त कॉन्सन्ट्रेशन कोणत्या सेलचं असतं? न्यूट्रोफिल, बरोबर आहे. आणि त्याचप्रमाणे अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स पण तिथं दिसून येतात सायनोव्हियल फ्लुइडमुळे. आणि हे न्यूट्रोफिल हे मॅट्रिक्स मेटॅलोप्रोटीनेज एन्झाईम रिलीज करतात, रिएक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसीज फॉर्म करतात, आणि याने ह्या दोन गोष्टीमुळे कार्टिलेज डॅमेज होतं, आणि कार्टिलेज डॅमेज होऊन बोन डिस्ट्रक्शन, जॉईंट डिफॉर्मिटी होऊ शकते. तर हे थोडक्यात मी पॅथोफिजिओलॉजी तुमच्याशी डिस्कस केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक महत्वाचा पॉइंट लक्षात ठेवायचा आहे की देर इज इन्व्हॉल्वमेंट ऑफ टी सेल, macrophages, plasma cell in the pathophysiology of rheumatoid arthritis. The cytokines which are important in the process of inflammation which are released from macrophages are TNF alpha, interleukin 1, interleukin 6. Okay, TNF alpha, this cytokine stimulates inflammatory process. They activate fibroblasts like synovial. They activate osteoclast activity, resulting in bone erosion.
Fibroblasts like sinusoids also activate osteoclast activity and also release MMP, which responsible for cartilage damage. लक्षात आलं हे? Yes, sir. म्हणजे थोडक्यात त्याच्यात पॅथोफिजिओलॉजी मध्ये तुम्हाला टार्गेट्स माहित पाहिजे की कोणते पॉइंट्स आहे की आपण ट्रीटमेंटसाठी टार्गेट करू शकतो. लक्षात आलं? तर पॅथोफिजिओलॉजी ऑफ रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये इम्युनोमेडिएटेड इन्फ्लामेशन ही जी प्रोसेस आहे ती महत्वाची आहे. ओके. आता ट्रीटमेंट काय आपण देऊ शकतो. तर दोन इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत. एक, इन्फ्लामेशन जे झालेलं आहे ते आपल्याला आता जे इन्फ्लामेशन आहे ते सबसाइड झालं पाहिजे. जे सिम्पटम्स आहेत ते इम्प्रूव्ह झाले पाहिजे, म्हणजे सिम्पटमॅटिक इम्प्रूव्हमेंट. तर अमेलिorate पेन, swelling and joint stiffness, this is first aim, and for that we use NSAIDs. We use NSAID, non-steroidal anti-inflammatory drugs. NSAIDs are important for relieving symptoms of rheumatoid arthritis like pain, swelling, redness, joint stiffness. Okay. Alternative to NSAID, we can use corticosteroids also. They are also and have anti-inflammatory and immunosuppressant action. Okay, but due to risk of adverse effect, we prefer NSAID for symptomatic relief. However, these NSAIDs do not alter the progress of the disease. These NSAIDs do not block the progress of the disease. Okay, so only symptomatic improvement is seen with NSAID. जी डिसीज प्रोग्रेस होत आहे तो NSAIDs अरेस्ट करत नाही डिसीज प्रोग्रेस. हा NSAIDचा ड्रॉबॅक आहे. ओके. Next, our aim is to prevent articular cartilage damage and bony erosion and reserve joint function and prevent deformity. तर कार्टिलेज डॅमेज किंवा बोन इरोजन प्रिव्हेंट करण्यासाठी आणि जे जॉईंट फंक्शन आहे ते प्रिझर्व करण्यासाठी, जॉईंट डिफॉर्मिटी प्रिव्हेंट करण्यासाठी आपल्याला असे ड्रग यूज करता यावे लागतात की जे प्रोग्रेस ऑफ द डिसीज अरेस्ट करतील. आणि प्रोग्रेस ऑफ द डिसीज अरेस्ट करणाऱ्या ड्रगला जे नाव दिलेलं आहे, ऐकलंय का तुम्ही? Rheumatoid arthritis. Yes, sir. This is modified antirheumatic drugs. Very good. This is modifying anti-rheumatic drug. ओके. आता तुम्ही रुमॅटॉइड आर्थरायटिसचे पेशंट पाहिलेत का? Yes, sir. त्यांना काय चालू असतं, म्हणजे कोणते ट्रीटमेंट पाहिलेली आहे तुम्ही, दिली किंवा दिली आहे? Non-steroid anti-inflammatory drugs and chloroquine. NSAIDs. ओके. Hmm. क्लोरोक्विन डेली चालू असतं का त्यांना? हो. ओके. क्लोरोक्विन. ओके. काहींना methotrexate चालू असतं. मिथोट्रेक्सेट. ओके. अजून कोणते ड्रग ऐकलेत तुम्ही? Hydroxychloroquine. ओके. हायड्रॉक्सिक्लोरोक्विन. व्हेरी गुड. Leflunomide. व्हेरी गुड. Leflunomide. व्हेरी गुड. लिफ्लुनोमाइड. मिथोट्रेक्सेट जर नसेल युजफुल तर, किंवा मिथोट्रेक्सेटला ऍडव्हर्स इफेक्ट असेल किंवा टॉलरेट नसेल होत तर लिफ्लुनोमाइड पण यूज करतात. ओके. अजून काही? Sulfasalazine. सल्फासॅलाझाइन पण आहे. यूज पाहिलाय सल्फासॅलाझाइनचा? Rare, sir. रेअर. Leflunomide. ओके. ओके. तर रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटला माइल्ड जरी कंडिशन असेल आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस डायग्नोज झालेला आहे, आता त्याच्यामध्ये कसं आहे की तुमचे साईन सिम्पटम्स आहेत
वेगवेगळे स्कोर आहे डायग्नोससाठी. रुमॅटॉलॉजिस्ट ते डायग्नोस करतात. काही पेशंटला सिरो पॉझिटिव्ह रुमॅटॉइड आर्थरायटिस असतो, काहींना सिरो निगेटिव्ह. ते माहिती आहे का तुम्हाला? हो. सिरो पॉझिटिव्ह म्हणजे त्यांच्यात अँटीबॉडी टायटर पॉझिटिव्ह आहे, आणि सिरो निगेटिव्ह म्हणजे काही पेशंटमध्ये अँटीबॉडी टायटर दिसून येत नाही. म्हणजे आता त्यामध्ये आपण डिटेलमध्ये जाणार नाही. तर डायग्नोसिस मध्ये आपण ठीक आहे रुमॅटॉइड फॅक्टर डायग्नोस साठी वापरतो. आणि एसीसीपी पाहिलंय का तुम्ही? याचं डायग्नोसिस साठी अँटी सायक्लिक सिट्रोनेलेटेड पेप्टाइड अँटीबॉडीचं टायटर पाहिलाय? रुमॅटॉलॉजिस्ट पहिल्यांदा तेच सांगतात. एसीसीपी का? हो, अँटीसीसीपी अँटीबॉडी. ओके, अँटी सीसीपी अँटीबॉडी. ओके, तर रुमॅटॉइड फॅक्टर आणि अँटी सायक्लिक सिट्रोनेलेटेड पेप्टाइड अँटीबॉडी आपण ते करतो. तर ते एक पॉझिटिव्ह असतो रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटमध्ये. तर आताच्या ज्या गाईडलाईन्स ज्या आहेत, तर NSAIDs वी शुड स्टार्ट फॉर रिलिव्हिंग पेन, inflammation or swelling, redness. Current recommendation, current guidelines for the treatment of rheumatoid arthritis, as per guidelines, we should start disease modifying anti-rheumatoid drug as early as possible. Because if rheumatoid arthritis remains untreated, if we do not arrest the progress of the disease, that rheumatoid arthritis may responsible for joint deformity, okay, may responsible for extra articular manifestation. That's why use of disease modifying anti rheumatic drug as early as is very important. नाही तर आपण फक्त NSAIDs यूज करून सिम्टमॅटिक इम्प्रुव्हमेंट होईल, परंतु प्रोग्रेस ऑफ द डिसीज आपण अरेस्ट नाही करणार. त्याच्यामुळे काही वर्षांनी जॉईंट डिफॉर्मिटी होतील किंवा एक्स्ट्रा आर्टिक्युलर मॅनिफेस्टेशनही त्या पेशंटमध्ये दिसून येऊ शकतात. त्यामुळं आताच्या गाईडलाईन्स ज्या आहेत त्यात तुम्हाला डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग ॲज अर्ली एज स्टार्ट करणं गरजेचं आहे. लक्षात आलं? येस सर. ओके, आता क्लासिफिकेशन आपण पाहणार आहोत. त्रिपाठीत जे क्लासिफिकेशन आहे त्याच्यापेक्षा थोडं वेगळं क्लासिफिकेशन मी डिस्कस करतोय. आता NSAIDs रिलेटेड जे आहे, तर NSAIDs वी यूज फॉर symptomatic improvement point of view. Any NSAIDs we can use: naproxen, ibuprofen, okay, celecoxib, etorocoxib, okay. So NSAIDs, by inhibiting COX enzyme, okay, they prevent they have anti-inflammatory actions, and we use NSAID for relieving pain, swelling, and redness. Coming to the next, corticosteroids. We can use corticosteroid in rheumatoid arthritis also. Corticosteroid like prednisolone, hydrocortisone, methylprednisone, triamcinolone, dexamethasone we can use. We will discuss what is the role of corticosteroid later on. Then the most important is disease modifying anti-rheumatoid drugs. Disease modifying anti-rheumatoid drugs, now they are divided into three groups. Conventional सिंथेटिक डिसीज मॉडिफाइंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स, जे कन्व्हेन्शनल म्हणजे ओल्ड आहे, सिंथेटिक ड्रग आहेत त्यांना कन्व्हेन्शनल सिंथेटिक डिसीज मॉडिफाइंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स. तुम्ही आता माझ्याशी डिस्कस केलेले ड्रग्ज आहेत, मिथोट्रेक्झेट आहे, लिफ्लोनोमाइड आहेत, नंतर सल्फासॅलाझाईन आहे, हायड्रोक्झिक्लोरोक्विन आहे. आता ॲझोथायोप्राईन, गोल्ड सॉल्ट आणि डिपेनासेलामाइन रेअरली यूज करतात, कारण त्यांची इफिकेसी डाऊटफुल आहे, साइड इफेक्ट्स आहे. म्हणून ॲझोथायोप्राईन, गोल्ड सॉल्ट, डिपेनासेलामाइन क्लासिफिकेशन मध्ये मी मेन्शन केले, परंतु क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये कॉमनली यूज होत नाही. तर हे झाले कन्व्हेन्शनल म्हणजे ओल्डर, सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स. ओके, लक्षात आलंय तुमच्या? हे येस त्याला सर. नॉन बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग असं पण म्हणतात, नॉन बायोलॉजिकल. ओके,
आता दुसरे जे ड्रग्ज आहे, दुसरा जो ग्रुप आहे, बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाइंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स. दीज आर ऑप्टेन बाय रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी. सिंथेटिक ड्रग्ज आहेत ते सुद्धा. आणि दीज आर द प्रोटीन्स टार्गेटिंग व्हेरियस इन्फ्लॅमेटरी मेडिएटर्स. ओके, त्याला आपण बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाइंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्ज असं म्हणतो. आणि ते रिसेंटली इंट्रोड्यूस झालेले आहे मार्केटमध्ये. आता आपल्याला माहित आहे TNF अल्फा, इंटरल्युकिन 1 आणि इंटरल्युकिन 6 हे इम्पॉर्टंट मेडिएटर्स आहेत इन्फ्लामेशनचे रिमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये. तर त्यावरून ऍटलीस्ट 3 ड्रग्ज तर तुम्हाला लक्षात ठेवायचे, 3 ग्रुप. TNF अल्फा इनहिबिटर, TNF अल्फा इनहिबिटर. ओके, these drugs binds with TNF. These drugs bind with TNF present in the body, and by binding with TNF, these drugs prevent binding of this TNF to TNF receptor. Normally TNF जो अल्फा जो रिलीज झालेला असतो, तो त्याचं कार्य TNF अल्फा रिसेप्टर थ्रू करतो. म्हणजे TNF अल्फाला त्याचं कार्य करण्यासाठी त्याच्या रिसेप्टरवर ऍक्ट होणं गरजेचं आहे. बरोबर आहे. तर हे जे ड्रग आहे TNF अल्फा इनहिबिटर्स, हे काय करतात की दिल्यानंतर ह्या TNF ला बाइंड होऊन ह्या TNFचं बाइंडिंग TNF अल्फा रिसेप्टरवर होऊ देत नाही. त्याला TNF अल्फा इनहिबिटर्स म्हणतात. हे TNF अल्फा रिसेप्टरला बाइंड होत नाही हे लक्षात घ्या. ते सर्क्युलेटिंग TNF आहे त्याला जाऊन बाइंड होता आणि त्या TNF ची बाइंडिंग TNF अल्फा रिसेप्टरवर होऊ देत नाही आणि TNF चे ऍक्शन हे ड्रग्ज ब्लॉक करतात. तर 5 TNF अल्फा इनहिबिटर US FDA ने अप्रूव्ह केलेले आहेत. इन्फ्लिक्झिमॅब आहे, ॲडेलिमुमॅब आहे, सिट्रोलिझुमॅब आहे, गोलिमुमॅब आहे आणि इटानारेसेप्ट आहे. ऍटलीस्ट 1 किंवा 2 नावं तुमच्या लक्षात राहिली पाहिजे. ओके, इन्फ्लिक्झिमॅब, ॲडेलिमुमॅब, सिट्रोलिझुमॅब, गोलिमुमॅब, इटानरेसेप्ट. दुसरा जो ग्रुप आहे इंटरल्युकिन 6 इनहिबिटर, ऍटलीस्ट टोसिलिझुमॅब तुमच्या लक्षात राहील, ते एक लक्षात घ्या. सॅरिलुमॅब अजून एक इंटरल्युकिन 6 इनहिबिटर अवेलेबल आहे. इंटरल्युकिन 1 अँटागोनिस्ट एनाकिंद्रा हा पण रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये आपण यूज करू शकतो. तर TNF अल्फा इनहिबिटर, इंटरल्युकिन 6 इनहिबिटर आणि इंटरल्युकिन 1 अँटागोनिस्ट हे 3 ग्रुप आपण पाहिलेले आहेत. अजून 2 ग्रुप आपल्याला पाहिजे आहेत. एक आहे टी सेल को स्टिम्युलेटरी इनहिबिटर. टी सेलला ऍक्टिव्हेशन जे आहे टी सेलचं ते इनहिबिट करणारा ड्रग. आपण पाहिलं पॅथोफिजिओलॉजी मध्ये टी सेलचा रोल आहे. 50% सेल जे आहेत, मोर दॅन 50% ह्या टी सेल आहे. तर टी सेल को स्टिम्युलेटरी इनहिबिटर जो आहे म्हणजे टी सेलचं ऍक्टिव्हेशन इनहिबिट करणारा ड्रग, त्याचं नाव आहे ॲबॅटॅसेप्ट. ओके, आता हे सगळे नावं थोडे डिफिकल्ट आहे, ते तुम्हाला क्लासिफिकेशन पॉइंट ऑफ व्ह्यू लक्षात ठेवायचं आहे. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू डिटेलमध्ये त्याविषयी कोणीही विचारणार नाही. ओके, अँटी CD20 एजंट रितुक्झिमॅब हे बीटा सेल जे आहेत त्याला सप्रेस करणारे ड्रग आहे रितुक्झिमॅब. नॉन हॉजकिन लिम्फोमा मध्ये पण तो यूज होतो रितुक्झिमॅब. अँटी CD20 एजंट म्हणतात त्याला. तर रितुक्झिमॅब बीटा सेलचं फंक्शन सप्रेस करून ऍक्ट होतो. ओके, तर बीटा सेल आपण पाहिलं अँटीबॉडी प्रोडक्शन साठी महत्वाचे आहे. बीटा सेल प्रॉलिफरेट होऊन अँटीबॉडी प्लाझ्मा सेल बनतात आणि प्लाझ्मा सेल अँटीबॉडी फॉर्मेशन साठी लागतात. तर बीटा सेलचं फंक्शन हे रितुक्झिमॅब सप्रेस करतं. हे सगळे बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्ज आहेत. त्यापैकी कोणते ऐकलेत का तुम्ही? टोसिलिझुमॅब सर आपण वापरलं कोविड मध्ये टोसिलिझुमॅब. ओके, तर हे इन्फ्लॅमेटरी कंडिशन्स आहेत ना. आता इन्फ्लॅमेटरी बावेल डिसीज त्यात पण आपण TNF अल्फा इनहिबिटर यूज करतो. ओके, तर TNF अल्फा इनहिबिटर खूप साऱ्या कंडिशन्स मध्ये आपण यूज करतो. सोरियासिस असेल,
तर त्यांचे खूप सारे युजेस आहेत. आता फक्त हे रुमॅटॉइड आर्थरायटिसशी रिलेटेड आलंय म्हणून मी इथं त्याच्याशी डिस्कस करतोय, पण TNF अल्फा इनिबिटर्स हे बाकी इन्फ्लॅमेटरी कंडिशन मध्येही युजफुल आहे. ओके, तर आता न्यूअर जे ड्रग आलेले आहेत, ह्या इन्फ्लॅमेटरी प्रोसेसमध्ये जॅकस्टॅक पाथवे जो आहे ते ऍक्टिव्हेशन फार महत्वाची प्रोसेस. या प्रोसेसमध्ये ज्या सेल्स आहे सायटोकाईन रिलीज करतात, तर ते सायटोकाईन रिलीजच्या प्रोसेसमध्ये जॅकस्टॅक पाथवेचा रोल आहे. आणि त्यामुळं आता काही जे ड्रग्ज अवेलेबल आहेत ते जॅकस्टॅट पाथवेला टार्गेट करणारे ड्रग अवेलेबल झालेले आहेत. त्याला टार्गेटेड सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्ज असं म्हणतात, इनहिबिटर्स ऑफ जॅक स्टॅक पाथवे. आणि हा पाथवे इनहिबिट करून सायटोकाईनचं रिलीज हे ड्रग्ज इनहिबिट करतात. तर इनहिबिटर्स ऑफ जॅक स्टॅट पाथवे रिसेंटली काही वर्षापूर्वी हे अवेलेबल झालेले आहेत, जॅक स्टॅट पाथवे इनहिबिटर. त्याच्यामध्ये टोफासिटिनिब, उपाडासिटिनिब आणि बॅरिसिटिनिब. टोफासिटिनिब, उपाडासिटिनिब आणि बारिसिटिनिब हे ड्रग्ज आहेत. याचा अजून एक इम्पॉर्टंट ऍडव्हान्टेज आहे की हे ओरली पण आपण यूज करतोय. आपण कोणत्या रूटने यूज करतोय? ओरली. बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग जे आहेत ते आपल्याला पॅरेंटल रूटने यूज करावं लागतात. पॅरेंटल मोस्टली सबक्युटॅनस रूटने आपण यूज करतो. पण टार्गेटेड सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग जे जॅकस्टॅट इनहिबिटर आहे ते आपण कोणत्या रूटने यूज करतो? ओरल रूटने यूज करतो. तर टोफॅसिटिनिब, उपाडासिटिनिब आणि बॅरिसिटिनिब हे ड्रग आहेत. ओके, आता आपण इंडिव्हिज्युअल ड्रग थोडक्यात डिस्कस करणार आहोत. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू डिटेलमध्ये इंडिव्हिज्युअल ड्रग्स तुम्हाला विचारणार नाही. ऍटलिस्ट तुम्हाला आता एनसेटची मेकॅनिझम तुम्हाला माहिती आहे, कॉर्टिकोस्टेरॉइडचं माहित आहे. डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग ऍटलिस्ट तुम्हाला जर माहित नसेल काही, तर तुम्ही इम्युनो ड्यू टू देअर इम्युनो सप्रेशन अँड अँटी इन्फ्लॅमेटरी ऍक्शन वी यूज दिस ड्रग, हे वाक्य प्रत्येक कोणताही ग्रुप विचारला तरी लिहिलं तरी करेक्ट येणार आहे. ओके, कारण डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग हे इम्युनिटी सप्रेस करून, इन्फ्लॅमेटरी प्रोसेस सप्रेस करून डिसीज प्रोग्रेशन अरेस्ट करणारे ड्रग आहेत. त्यामुळं मेकॅनिझम प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. अल्टिमेटली जो इफेक्ट आहे तो इन्फ्लॅमेशन सप्रेशन वाला इफेक्ट आहे. ओके, लक्षात आले तुम्हाला हे ड्रग्स? लक्षात आले? येस सर. ओके, Yes, sir. तर 3 प्रकारचे ड्रग्स रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये यूज करताय. परत एकदा मी सांगतोय, तुमच्याशी डिस्कस करतोय. त्यात एनसेड्स आहेत, कॉर्टिकोस्टेरॉइड्स आहेत आणि डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग आहे. डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स हे असे ड्रग आहेत जे रुमॅटॉइड आर्थरायटिसची प्रोग्रेस अरेस्ट करता, म्हणून त्यांना डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्ज असं म्हणतात. त्यामध्ये 3 प्रकारचे ड्रग्स आहेत क्लासिफिकेशन मध्ये. जे जुने होते त्याला कन्व्हेन्शनल सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स म्हणतात. त्यात मिथोट्रेक्झेट आहे, लिफ्लुनिमाइड आहे, सल्फासॅलेझाइन आहे, हायड्रोक्झिक्लोरोक्विन आहे, नंतर गोल्ड सॉल्ट, डिपेनिसिलामाइन, ॲझॅथायोप्राइन. ओके, हे यूज केले जातात. नंतर जो ड्रग ग्रुप इंट्रोड्यूस झाला तो बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग आहे. जे इन्फ्लॅमेटरी मेडिएटर्स आहेत त्यांना टार्गेट करणारे हे ड्रग आहेत. हे पण सिंथेटिक आहेत. आणि हे जे ड्रग्ज आहेत यामध्ये TNF अल्फा इनिबिटर, 5 TNF अल्फा इनिबिटर आता अप्रूव्ह झालेले आहेत. इन्फ्लिक्झिमॅब आहे, ॲडेलिमुमॅब आहे, सिट्रोलिझुमॅब आहे, गोलीमुमॅब आहे, इटानरिसेप्ट आहेत. त्याचप्रमाणे इंटरलिकिन 6 इनिबिटर जे कोविडमध्ये खूप यूज केला गेला, टोसिलिझुमॅब, तो इथं आपण यूज करू शकतो. इंटरल्युकिन 1 अँटॅगोनिस्ट एनाकिंद्रा आहे. टी सेल ऍक्टिव्हेशन इन्हिबिटर अबॅटॅसेप्ट आहे. आणि बी सेल फंक्शन सप्रेस करणारा अँटी CD20 रितुक्झिमॅब आहे. रिसेंटली जॅकस्टॅट इन्हिबिटर्स
जे इन्फ्लामेटरी सायटोकाइन्स रिलीज करण्यासाठी महत्वाचा पाथवे आहे त्याला इनहिबिट करणारे ड्रग्स इनहिबिटर्स ऑफ जॅक पाथवे मार्केटमध्ये आलेले आहेत. त्यामध्ये टोफॅसिटिनिब आहे, उपाडासिटिनिब आहेत आणि बॅरिसिटिनिब आहेत आणि हे ड्रग ओरली आपण यूज करतो. बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाइंग अँटी ड्रग वी हॅव टू यूज बाय पॅरेंटल रूट, मोस्टली सबक्युटॅनस रूट आपण प्रेफर करतो. लक्षात आलंय? येस सर. ओके, आता आपण प्रत्येकाचं फंक्शन थोडक्यात डिस्कस करूया. आता एनसेट विषयी डिटेलमध्ये मी एनसेट टॉपिक मध्ये डिस्कस केला आहे. एनसेट वी यूज फॉर सिम्टमॅटिक रिलीफ, ते तुम्हाला पहिलं लिहायचं आहे. मेकॅनिझम इनिबिशन ऑफ कॉक्स एन्झाईम. ऍडवर्स इफेक्ट तुम्हाला माहीतच आहे. पेप्टिक अल्सरेशन, ब्लीडिंग रिस्क इज देअर, sodium water retention is there, then increased serum transaminase level. These are the adverse effect of NSAID. We can use any NSAID. If there is risk of peptic ulceration, we should prefer selective COX-2 inhibitor. Selective COX-2 inhibitor, celecoxib, bitorcoxib, we should prefer. So by inhibiting COX enzyme, NSAID responsible for anti-inflammatory effect. NSAID also relieves pain. Okay, लक्षात आलं NSAIDचं? So important point you have to remember, NSAIDs only produce symptomatic improvement. These drugs do not arrest the progress of the disease. लक्षात आलं? येस सर. Okay. The glucocorticoids, how they are effective in rheumatoid arthritis due to their immunosuppression and anti-inflammatory action. Due to their immunosuppression and anti-inflammatory action. Okay. If we consider the potency and efficacy of glucocorticoids with NSAID, they have greater potency and efficacy. But we prefer NSAID because glucocorticoid associated with many adverse effects. Glucocorticoid associated with many adverse effects. Okay. So for which purpose we use glucocorticoids? Again, we use, like NSAID, we use glucocorticoid for symptomatic relief. Okay. These drugs do not arrest the rheumatoid process. Though joint destruction may be slow and bony erosion delayed, but the progress or process of rheumatoid arthritis is not arrested. So this is also not disease modifying anti-rheumatoid drug. आता ग्लुकोकॉर्टिकॉइड रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंट मध्ये कधी यूज करतात? तुम्ही पाहिलाय ग्लुकोकॉर्टिकॉइडचा यूज रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंट मध्ये? डेप लोक वापरतात सर बरे. ओके, तर ते इम्युनोसप्रेशन आणि अँटी इन्फ्लामेटरी ऍक्शन आहे त्यांना. ओके, आपण ग्लुकोकॉर्टिकॉइडचा दोन त्याचे यूज मेन्शन म्हणजे दोन पर्पज साठी मेन्शन केलेले आहे बुक्स मध्ये, ज्या गाईडलाईन्स आहेत त्रिपाठीत नाही ते. एक म्हणजे तुम्ही पेशंटला डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग वर पेशंट आहे, डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग वर पेशंट आपण स्टार्ट ते ड्रग केल्यानंतर जनरली त्या पेशंटला काही दिवसानंतर रिमिशन आलं पाहिजे. ओके, रिमिशन म्हणजे त्यांचा जो अटॅक आहे तो सबसाइड झाल्यानंतर सिम्पटम फ्री पिरियड जो आहे तो आला पाहिजे. पण काही पेशंटला डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग देऊन पण, म्हणजे मोनोथेरपी देऊन नंतर कॉम्बिनेशन थेरपी देऊन पण जर रिमिशन वेल सस्टेन राहत नसतील तर आपण कॉर्टिकोस्टेरॉइड ऍडज्युअंट म्हणून त्या पेशंट मध्ये ऍड करू शकतो. त्यासाठी आपल्याला लो डोस कॉर्टिकोस्टेरॉइड यूज करावं लागतात. लक्षात आलं? येस सर. म्हणजे ज्या पेशंटला DMARD चालू आहे तरी पण वेल कंट्रोल नाही आहे, 2-3 प्रकारचे डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग चालू आहे, परंतु जसा पाहिजे तसा फरक नाहीये, त्यावेळेस डॉक्टर काही दिवस आपण लो डोस कॉर्टिकोस्टेरॉइड्स देऊ शकतो. आता हे लो डोस कॉर्टिकोस्टेरॉइड देताना आपल्याला कंटिन्यू देणं गरजेचं असतं, काही महिने द्यावं लागतात. त्यामुळं साईड इफेक्टची रिस्क जास्त आहे आणि ते स्टॉप करताना आपल्याला टॅपरिंग करणं गरजेचं आहे. टॅपरिंग करणं गरजेचं आहे. तर रोल आला लक्षात आला तुमचा ऍज अ ऍडज्युअंट थेरपी म्हणून?
Yes, sir. sir. ओके. Yes, sir. आता दुसरा एक जो रोल आहे ग्लुकोकॉर्टिकॉइडचा ऍज ए ब्रिजिंग थेरपी म्हणून आपण यूज करतो. तर एक लक्षात घ्या की जे डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्ज आहेत त्यांना जर त्यांचा ऑनसेट ऑफ ऍक्शन पाहिला तर तो स्लो आहे. तो काय आहे? स्लो आहे. 6 weeks to 6 month रिक्वायर्ड फॉर द ऍक्शन. किती वीक लागतात? 6 weeks to 6 month. आता मिथोट्रेक्झेट लिफ्लोनामाइडचे ऍक्शन फास्ट होते. ओके, 6 weeks मध्ये येऊन जाते, पण ऍटलिस्ट किती वीक्स लागतात ऍक्शन यायला? 6 weeks. ओके, मग तोपर्यंत आपण पेशंटला कॉर्टिकोस्टेरॉइड्स वर ठेवू शकतो अलॉंग विथ डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स. आणि वन्स डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग्स स्टार्ट वर्किंग वी कॅन स्टॉप कॉर्टिकोस्टेरॉइड. तर याला ब्रिजिंग थेरपी म्हणता. काय म्हणता याला? ब्रिजिंग थेरपी. Bridging therapy. जे डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स स्टार्ट करताना जर पेशंटला इनिशियली प्रॉम्प्ट कंट्रोल पाहिजे असेल तर त्या डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रगचे ऍक्शन येण्यासाठी जो डिले आहे 6 weeks ऍटलिस्ट, तेवढं आपण काय देऊ शकतो? तेवढे दिवस कॉर्टिकोस्टेरॉइड ऍड करू शकतो. लक्षात आलं? Yes, sir. ओके. ओके, सो लॉंग टर्म साईड इफेक्ट ऑफ कॉर्टिकोस्टेरॉइड तुम्हाला माहीतच आहे. वेट गेन होऊ शकतं, वॉटर रिटेन्शन आहे, मसल विकनेस आहे, डायबिटीज, ब्लड शुगर वाढू शकते, ओस्टिओपोरोसिस, बोन थिनिंग होऊ शकतं. ते फार महत्वाचं पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता ब्रीज थेरपीसाठी आणि ॲड्ज्युव्हंट थेरपीसाठी कसा डोस देता आपण ते पाहणार आहोत. ब्रीज थेरपीसाठी आपण प्रेडनिसोलोनचा विचार केला तर 0.5 to 1 milligram per kg फॉर 4 to 6 weeks किंवा डिपॉट प्रिपरेशन जे आहे डेपोमेड्रॉल 80 mg वीकली 4 ते 6 डोस देऊ शकतो. पहिले 6 दिवस आपण अलॉंग विथ डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग हे कॉर्टिकोस्टेरॉइड देऊ शकतो. ॲड्ज्युव्हंट थेरपी म्हणजे पेशंट DMARD वर आहे परंतु कंट्रोल नाही आहे व्यवस्थित सिम्पटम्स त्या पेशंटमध्ये किंवा रिमिशन जे आयला पाहिजे तशा येत नाही आहे त्या पेशंटमध्ये आपण लो डोस कॉर्टिकोस्टेरॉइड प्रेडनिसोलोन 2 to 5 mg पर डे किंवा हायड्रोकॉर्टिसोन 5 to 10 mg पर डे देऊ शकतो अलॉंग विथ डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स. ओके, विड्रॉवल हा ग्रॅज्युअल पाहिजे. जनरली आपण समजा सिंगल किंवा फ्यू जॉईंट्स इन्व्हॉल्व असतील तर इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन ऑफ सोल्युबल कॉर्टिकोस्टेरॉइड पण यूज करू शकतो. जर एक्स्ट्रा आर्टिक्युलर मॅनिफेस्टेशन असेल, सिरियस मॅनिफेस्टेशन असेल तर त्यावेळेस आपल्याला हाय डोस कॉर्टिकोस्टेरॉइड काही दिवस देणं गरजेचं आहे. तर हे ग्लुकोकॉर्टिकॉइडचा रोल आहे रुमॅटॉइड आर्थरायटिसच्या पेशंटमध्ये. लक्षात आलं तुमच्या? Yes, sir. Yes, sir. आता डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार तुमच्या पेशंटला जर रुमॅटॉइड आर्थरायटिस डायग्नोज झालं तर तुम्हाला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट बरोबर एक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग स्टार्ट करणं गरजेचं आहे. बरोबर आहे, कारण तो ड्रग असा असेल की तो डिसीजची प्रोग्रेस काय करणार आहे? अरेस्ट करणार आहे. लक्षात आलं? Yes, sir. तर ड्रॉबॅक काय आहे या डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रगचा? ऑनसेट ऑफ ऍक्शन काय आहे? डिले आहे. किती वीक लागू शकतात? 6 weeks to 6 month ऍक्शनला लागू शकतात. लक्षात आलं? Yes, sir. ओके, आता कन्व्हेन्शनल डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्ज आहेत, बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग आहे आणि टार्गेटेड मध्ये जॅकस्टॅट इन्हिबिटर आहे. तर यापैकी कोणता ड्रग पेशंटला पहिले चालू केला पाहिजे? बरोबर आहे. आता एवढे सारे ड्रग्ज अवेलेबल आहे 10-15 ग्रुप. बरोबर आहे. तर यापैकी ऍज पर गाईडलाईन्स द फर्स्ट ड्रग और आपण म्हणू शकतो डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग ऑफ चॉईस इन रुमॅटॉइड आर्थरायटिस पेशंट इज मिथोट्रेक्झेट. कोणता आहे? मिथोट्रेक्झेट. वी शुड स्टार्ट विथ मिथोट्रेक्झेट. Methotrexate is the drug of choice, okay, for among disease modifying anti-rheumatoid drug. This drug we should start first
If there is no control, we have to use combination therapy. And in combination therapy, in majority of combinations, one of the drug is methotrexate. One of the drug is methotrexate. लक्षात आलं? Yes, sir. Yes, sir. ओके. तर 3 प्रकारचे डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स अवेलेबल आहे. कन्व्हेन्शनल सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग्स, त्याचा हा शॉर्ट फॉर्म आहे. बायोलॉजिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्स आपण पाहिले, इन TNF अल्फा इनिबिटर, इंटरलुकिन 6 इनिबिटर, इंटरलुकिन 1 इनिबिटर, CD20 इनिबिटर. टार्गेटेड Yes, सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग जॅकस्टॅट इनिबिटर. हे 3 प्रकारचे ड्रग्ज अवेलेबल आहे. पण फर्स्ट लाईन थेरपीसाठी कोणते यूज करतो आपण? कन्व्हेन्शनल सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग्स. पहिले तुम्हाला ते स्टार्ट करायचं आहे. त्यामध्ये कोणता यूज करणार? मिथोट्रेक्झेट. जर मिथोट्रेक्झेटला प्रॉब्लेम असेल, मिथोट्रेक्झेट कॉन्ट्रा इंडिकेटेड असेल, टॉलरेट नसेल होत, तर दुसरं आपण लिफ्लुनोमाइड चालू करतो. कोणता? डिप्लोनामाइड. लिफ्लुनोमाइड. ओके. आणि कॉम्बिनेशन मध्ये पण जनरली मेथोट्रेक्झेट वर जर जसा हवा तसा कंट्रोल आलेला नसेल आणि आपल्याला दुसरं ड्रग स्टार्ट करायचं असेल, तर आपण बाकी पेशंट मध्ये प्रोग्नोस्टिक फॅक्टर बघणार. जर पुअर प्रोग्नोस्टिक फॅक्टर ऍबसेंट असेल, तर दुसरा कन्व्हेन्शनल सिंथेटिक डिसीज मॉडिफाईंग रुमॅटॉइड ड्रग त्यात ऍड करतो. जनरली मग तो लिफ्लेमेनाइड आपण ऍड करू शकतो किंवा सल्फासॅलाझाइन ऍड करू शकतो. बरोबर आहे. तर कॉम्बिनेशन त्या प्रकारे आपण यूज करू शकतो. जर त्या पेशंटमध्ये मिथोट्रेक्झेट वर पेशंट आहे आणि पेशंटला पुअर प्रोग्नोस्टिक फॅक्टर्स पेशंटमध्ये प्रेझेंट असेल, त्यावेळेस मग आपण बायोलॉजिकल डिसीज अँटी मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग किंवा टार्गेटेड डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग्स आपण ऍड करतो. म्हणजे जर फर्स्ट लाईन थेरपी इनइफेक्टिव्ह असेल किंवा फर्स्ट लाईन थेरपी टॉलरेट नसेल, तरच आपण बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग किंवा टार्गेटेड डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटिक ड्रग स्टार्ट करतो. लक्षात आलं? Yes, sir. तर याच्यामध्ये ऍटलिस्ट तुम्हाला मिथोट्रेक्झेट विषयी माहित पाहिजे. बाकीचं माहित नसलं तरी चालू शकतं. मिथोट्रेक्झेट आपण पाहूया आता मिथोट्रेक्झेट विषयी. मिथोट्रेक्झेट तुम्ही ऐकलं ड्रग? हो हा, सर. sir. यूज पाहिलाय त्याचा? हो सर. रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये कसं यूज करता तो? वन्स अ वीकली वन्स वीकली ए वन. व्हेरी गुड. तर वन्स ए वीकली यूज करतो. म्हणजे तो आता DMARD ऑफ चॉईस आहे. इव्हन जुवेनाइल रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल तरी तो आपण यूज करतो. 1988 ला तो अप्रूव्ह झाला, तोपासून तो आपण प्रेफर करतो आहोत. आणि वन लाईन mechanism of action due to its immunosuppression and anti-inflammatory action, methotrexate is effective in rheumatoid arthritis. At least तेवढं जरी लिहिलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. ओके. मेकॅनिझम मध्ये, कारण जे शॉर्ट नोटच्या दृष्टीने तेवढं महत्वाचं आहे. आता डिटेल मध्ये की प्रोबेबल मेकॅनिझम ऑफ ऍक्शन्स काय आहे मिथोट्रेक्झेटच्या. आणि मिथोट्रेक्झेट वीकली आपण यूज करतो. ओके. कसं यूज करतो आपण? ओरली. कसं? Orally. ओरली. आयएम पण देऊ शकतो. IM पण असतं. IM पण Orally. ओरली. ओके. Orally. ओरली. ओके. तर ओरली प्रेफर्ड करतो. पॅरेंटल रूटने पण आपण देऊ शकतो. तर लक्षात घ्या की इट इज ए इम्युनोसप्रेशन ड्रग and it has anti-inflammatory action also. This methotrexate we use in various cancer also, but in rheumatoid arthritis dose required is less. And how immunosuppression or anti-inflammatory actions produced by methotrexate, probable actions तुमच्याशी डिस्कस करतो. एक्झाम मध्ये लक्षात राहिलं तर ठीक आहे, नाही राहिलं तर इट्स ओके. स्टिम्युलेशन ऑफ ॲडिनोसिन रिलीज फ्रॉम द सेल्स. आणि ॲडिनोसिन रिलीज झाल्यामुळं ॲडिनोसिनला अँटी इन्फ्लॅमेटरी ऍक्शन आहे आणि ते अँटी इन्फ्लॅमेटरी इफेक्ट येतो. तर ॲडिनोसिन रिलीज वाढवतं ते. त्यानंतर मिथोट्रेक्झेट इनहिबिट सायटोकाईन प्रोडक्शन, इट इनहिबिट किमोटॅक्सिस
and cell-mediated immunoreaction. It also inhibits proliferation of immunoinflammatory cell. It is a inhibitor of dihydrofolate reductase enzyme, so it could affect the function of macrophage and lymphocyte. तर थोडक्यात ॲडिनोसाइनचा रिलीज वाढून अँटी इन्फ्लॅमेटरी ऍक्शन येते. मिथोट्रेक्सेट सायटोकाईन प्रोडक्शन, किमोटॅक्सिस, सेल मेडिएटेड इम्युनो रिॲक्शन इनहिबिट करतो. मिथोट्रेक्सेट इम्युनो इन्फ्लॅमेटरी सेलचं प्रॉलिफरेशन इनहिबिट करतो आणि मिथोट्रेक्सेट बाय इनहिबिटिंग डायहायड्रोफोलेट रिडक्टेज एन्झाइम इट अफेक्ट्स मायक्रोफेज अँड लिम्फोसाइट ऍक्शन. ह्या प्रोबेबल मेकॅनिझम आहेत. लक्षात राहिला तर ऍड करा. ऍटलिस्ट डिहायड्रोफोलेट रिडक्टेज इनहिबिटर हे त्याची मेकॅनिझम तुमच्या लक्षात राहील. ॲडिनोसिन रिलीज स्टिम्युलेट करतं आणि सायटोकाईन प्रोडक्शन, किमोटॅक्सिस आणि प्रॉलिफरेशन ऑफ इन्फ्लॅमेटरी सेल्स ते इनहिबिट करतं. लक्षात आलं मेकॅनिझम. तर ओरली वीकली आपण यूज करतो 7.15 to 15 mg वीकली. सिम्टमॅटिक रिलीफ 3 to 6 वीक्स मध्ये येता. आपण इनिशियल ट्रीटमेंट म्हणून तो प्रेफर्ड करतो. कॉम्बिनेशन मध्ये पण जनरली मिथोट्रेक्सेट वन ऑफ द ड्रग असतो. जुव्हेनाइल रुमेटॉइड आर्थरायटिस साठी पण आपण यूज करतो. रिस्पॉन्स प्रेडिक्टेबल आहे, सस्टेन राहतो ओव्हर लॉंग टर्म. आता त्याचे ऍडव्हर्स इफेक्ट ते महत्वाचं आहे. आता ओरल बायबिलिटी मिथोट्रेक्सेटची व्हेरिएबल आहे. फूड इंटरफेअर विथ बायबिलिटी. In renal failure patient, elimination is affected, therefore not recommended in renal failure patient. Probenecid, aspirin increases methotrexate level and toxicity. ड्रग इंटरॅक्शन ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. साईड इफेक्ट कोणते दिसतात मिथोट्रेक्सेट थेरपी बरोबर? तुम्हाला कोणते ऑब्झर्व झालेत का? पॅनसायटोपेनिया सर, हिपॅटोटॉक्सिसिटी. हेपेटोटॉक्सिसिटी. ओके. हिपॅटोटॉक्सिसिटी, बोन मॅरो सपरेशन म्हणजे पॅनसायटोपेनिया, रिस्क ऑफ इन्फेक्शन इज इन्क्रीज, इंटरस्टिशियल निमोनायटिस. त्यानंतर काही पेशंटमध्ये नॉशिया, डायरिया, माउथ अल्सर काही पेशंटमध्ये येतात, ॲलोपेशिया, फटीक हे अदर साईड इफेक्ट आहे. म्हणजे हिपॅटोटॉक्सिसिटी, बोन मॅरो सपरेशन अँड रिस्क ऑफ इन्फेक्शन हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. ओके. त्याचप्रमाणे GIT रिलेटेड नॉशिया, डायरिया आणि अल्सर, माउथ अल्सर, स्टोमॅटायटिस ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर हे ऍडव्हर्स इफेक्ट कमी करण्यासाठी काही ड्रग आपण त्याच्याबरोबर देतो का? फॉलिक ऍसिड. हो सर, फॉलिक ऍसिड. फॉलिक ऍसिड देता. किती देता? डोस आहे का? 300 300. फॉलिक ऍसिड देता का फॉलिनिक ऍसिड देता? फॉलिक ऍसिड 5 मिलीग्रॅम 0.5 आणि ज्या दिवशी फोलेट मिलीग्रॅम. देतो त्या दिवशी बंद ठेवतो. हा, व्हेरी गुड. ते पॉइंट फार महत्वाचं आहे. ज्या दिवशी मिथोट्रेक्सेट देता त्या दिवशी फॉलिक ऍसिड बंद ठेवतो. त्या दिवशी देत नाही. बरोबर आहे. बाकीचे दिवस फॉलिक ऍसिड द्यायचंय. हो हो. ओके. तर एक मिथोट्रेक्सेट आपण वीकली देतो. तर मिथोट्रेक्सेटचे ऍडव्हर्स इफेक्ट कमी होण्यासाठी आपण पेशंटला फॉलिक ऍसिड किंवा फॉलिनिक ऍसिड ऍडवाइस करतो. तर जे फॉलिक ऍसिड विषय आहे, डेली आपण फॉलिक ऍसिड देतो. फक्त ज्या दिवशी मिथोट्रेक्सेट आपण दिला आहे त्या दिवशी फॉलिक ऍसिड आपण अवॉइड केलं पाहिजे, कारण जी फॉलिक ऍसिड मिथोट्रेक्सेटची ऍक्शन आहे इम्युनोसप्रेशन किंवा अँटी इन्फ्लॅमेटरी ती हायंडर होऊ शकते जर त्या दिवशी फॉलिक ऍसिड दिलं. ऍटलिस्ट 8 hours पिरियड किंवा त्याचा गॅप पाहिजे. तर आपण त्या दिवशी नाही दिलं तर बेटर राहील. दुसऱ्या दिवसापासून परत चालू करायचं. तर हा पॉइंट क्लिनिकल प्रॅक्टिस पॉइंट ऑफ व्ह्यू तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आले लक्षात? ओके. ओके. मिथोट्रेक्सेट स्टार्ट आता मिथोट्रेक्सेट इज category X drug related with pregnancy, so contraindicated in pregnancy. In lactation also this drug is contraindicated. Patient having liver problem, patient having active infection, patient having peptic ulcer, patient having leukopenia, this drug is contraindicated. आणि मिथोट्रेक्सेट स्टार्ट करण्यापूर्वी काही इन्व्हेस्टिगेशन आपण केले पाहिजे.
त्यामध्ये CBC, LFT, रिनल फंक्शन टेस्ट, हिपॅटायटिस बी सी टेस्टिंग, चेस्ट एक्सरे, म्हणजे काही प्री एक्झिस्टिंग इन्फेक्शन आहे का नाही ते एक रूल आउट केलं पाहिजे मिथोट्रिक्झेट देण्याआधी. तर CBC लिव्हर फंक्शन कसं आहे, रिनल फंक्शन कसं आहे, हिपॅटायटिस बी आणि सी टेस्टिंग म्हणजे व्हायरल जो हे आहे इन्फेक्शन कोणतं आहे का बी आणि सी पैकी ते एक चेक करणं आणि चेस्ट एक्सरे हे मिथोट्रेक्झेट देण्याआधी आपण टेस्ट करणं गरजेचं आहे. आणि मॉनिटरिंग करताना आपल्याला CBC, क्रिएटिनिन आणि LFT प्रत्येक 2 ते 3 महिन्यांनी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला ऍडव्हर्स इफेक्ट मॉनिटर करता येतील. ठीक आहे, लक्षात आलं? येस सर. येस सर. आता मिथोट्रेक्झेटच तुम्हाला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू तेवढं जरी माहित असेल तरी मोर दॅन सफिशियंट आहे. बाकीचे ड्रग एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्वाचे नाहीये. त्यात ॲझोथायोप्राइन आहे, हा पण इम्युनोसप्रेशन ड्रग आहे. इट इज ए प्युरिन एनालॉग्स, इट इज ए प्रो ड्रग, इट इज कन्वर्टेड इंटू 6-thiogguanine with the help of enzyme thiopurine methyl transferase. It suppresses cell-mediated immunity and inhibit T cell and B cell function. But it is less commonly used because remission is induced in smaller percentage of RA patient. जे जो आपला जो मिथोट्रेक्झेट आहे तितका हा इफेक्टिव्ह नाहीये. ओके, त्यामुळे हा प्रॅक्टिसमध्ये आपण जास्त यूज करत नाही आणि मिथोट्रेक्झेट बरोबरही हा कंबाईन करत नाही. मिथोट्रेक्झेटला अल्टरनेटिव्ह ड्रग जो आपण यूज करतो तो आहे लिफ्लोनोमाइड. हा पण इम्युनोसप्रेशन ड्रग आहे. मेकॅनिझम ऑफ ऍक्शन लक्षात ठेवायला डिफिकल्ट राहणार आहे सर्व, कारण इंडिव्हिज्युअल जी पर्टिक्युलर पॉइंट मेकॅनिझम मधले लक्षात ठेवणं डिफिकल्ट आहे. कोणत्या स्टेप्स इन्फ्लामेशनच्या किंवा इम्युनोसप्रेशन कसं होतं, तर ते नसेल तरी तुम्हाला एक माहित पाहिजे की इट इज ए इम्युनोसप्रेशन ड्रग लिफ्लोनोमाइड. ओके, इट इज ए प्रो ड्रग and it inhibit one enzyme dihydroorotate dehydrogenase, and also it interfere with pyrimidine synthesis. The mechanism of action लिफ्लोनेमाइडच्या लक्षात घ्या की पायरिमिडिन बायोसिंथेसिस इनिबिट होतं सेल मधलं, सायटोकाइन एक्सप्रेशन आणि न्यूट्रोफिल मायग्रेशन सप्रेस होतं, बी सेल पासून जे अँटीबॉडी प्रोडक्शन आहे ते पण हे ड्रग सप्रेस करतात. क्लिनिकल इफिकेसी ही मिथोट्रेक्झेट सारखी आहे. त्यांना मिथोट्रेक्झेट कॉन्ट्राइंडिकेटेड आहे तिथं लिफ्लोनोमाइड आपण यूज करतो मोनोथेरपी म्हणून. आणि समजा मिथोट्रेक्झेट वर कंट्रोल नसेल, रिमिशन अचीव नसेल होत, तर त्यामध्ये दुसरं ड्रग आपण ऍड करण्यासाठी लिफ्लोनोमाइडचा वापर करू शकतो. लिफ्लोनोमाइड मिथोट्रेक्झेट सारखंच हिपॅटोटॉक्झिसिटी, बोन मॅरो सप्रेशन म्हणजेच मायलो सप्रेशन करतं, इन्फेक्शनची रिस्क त्याच्यामध्ये आहे. मिथोट्रेक्झेट सारखंच हा कॅटेगरी एक ड्रग आहे, त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये कॉन्ट्रा इंडिकेटेड आहे. आणि मिथोट्रेक्झेट सारखं CBC, LFT, क्रिएटिनिन एव्हरी 2 to 3 मंथ्सला करणं गरजेचं आहे. लक्षात आलं? येस सर. सल्फासॅलाझाईन. सल्फासॅलाझाईन आपण यूज करतो रुमॅटॉइड आर्थरायटिस पर्यंत मध्ये, पण पहिले आपण प्रेफर मिथोट्रेक्झेट लिफ्लोनामाइड करतो आणि जर नसेल कंट्रोल तर ऍड ऑन ड्रग म्हणून सल्फासॅलाझाईनचा वापर करतो. तर सल्फासॅलाझाईन जो ड्रग आहे तर तो आपण इन्फ्लामेटरी बॉवेल डिसीज मध्येही यूज करतो आणि हा ड्रग रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्येही यूज करतो. तर सल्फासॅलाझाईन नावाचा जो ड्रग आहे त्यामध्ये 2 मॉलिक्युल्स असतात. एक आहे सल्फापायरिडिन आणि दुसरा आहे 5-अमायनो सॅलिसायलिक ऍसिड. हे दोन्ही ड्रग मॉलिक्युल एकमेकांना ॲझो बॉन्डने कनेक्टेड असतात. कोणता बॉन्ड? ॲझो बॉन्ड. त्याला आपण ॲझो कंपाऊंड असं पण म्हणतो सल्फासॅलाझाईनला. आणि हे जे ड्रग आहे ते स्मॉल इंटेस्टाईन किंवा स्टमक मधून ऍब्सॉर्ब होत नाही. Sulfasalazine enters into the large intestine, and in large intestine normal bacterial flora produce azoreductase enzyme, and due to this enzyme there is a breakdown of this azo bond and there is separation of sulfapyridine from 5-amino salicylic acid.
5-amino-salicylic acid act locally and produce anti-inflammatory action in inflammatory bowel disease. So in inflammatory bowel disease, which molecule is important of sulfasalazine? 5-amino-salicylic acid. Okay, it acts locally, produce anti-inflammatory action. So in IBD, 5-amino-salicylic acid is important. Sulfapyridine, this release from the release sulfapyridine in intestine, then absorbed into systemic circulation, and this sulfapyridine responsible for beneficial effect in rheumatoid arthritis. It produces immunosuppressant action, it suppress free radical generation, it also suppress cytokine release from the inflammatory cell. So sulfapyridine moiety is important in the rheumatoid arthritis. So sulfasalazine we use in inflammatory bowel disease, sulfasalazine we use in rheumatoid arthritis also. But it has modest efficacy in rheumatoid arthritis patient. लक्षात आलं? Yes, sir. तर आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस मध्ये मिथोट्रेक्झेट लिफ्लोनामाइड यूज करतो. जर कंट्रोल नाही झालं तर सल्फासॅलाझाइन आपण ऍज ए ऍड ऑन ड्रग म्हणून यूज करू शकतो. अगेन पॅनसाइटोपिनिया, ग्रॅन्युलोसाइटोपिनिया ह्या ड्रगनी दिसतं. हिमोलायटिक ॲनिमिया दिसू शकतं. नॉशिया, डायरिया, हेडेक त्यांचे ऍडव्हर्स इफेक्ट आहे. ओके, हायड्रोक्सिक्लोरोक्विनचा यूज आहे, पाहिलाय का तुम्ही? होतोय? हो होतो ना सर. हो सर. हायड्रोक्सिक्लोरोक्विन विषयी बोलायचं झालं तर त्याच्यात ऍडव्हान्टेज असा आहे की टॉक्झिसिटी प्रोफाईल कमी आहे त्याचा, पण इफिकेसी पण त्याची कमी आहे. बरोबर. हायड्रोक्सिक्लोरोक्विन हा अँटी मलेरियल ड्रग आहे. क्लोरोक्विन किंवा हायड्रोक्सिक्लोरोक्विन आपण यूज करू शकतो. तर आपण जास्त प्रेफर हायड्रोक्सिक्लोरोक्विन करतो क्लोरोक्विनच्या ऐवजी. तर 50% पेशंट मध्ये इम्प्रूव्हमेंट दिसून येते, बट इट टेक्स 3 to 6 months फॉर इम्प्रूव्हमेंट. हा पहिला ड्रॉबॅक त्याचा हायड्रोक्सिक्लोरोक्विनचा. दुसरा ड्रॉबॅक असा आहे की त्याची इफिकेसी लो आहे. बरोबर आहे, त्याची इफिकेसी लो आहे. ऍडव्हान्टेज काय त्याचा? त्याचे साईड इफेक्ट कमी आहे. त्याचे साईड इफेक्ट कमी आहे. तर आता काही रिसेंट क्लिनिकल ट्रायल मध्ये असं दिसून आलं की जी रेडिओग्राफिक प्रोग्रेशन ऑफ द डिसीज आहे, म्हणजे जो डिसीज प्रोग्रेस होतो तर आपण एक्सरे थ्रू ते चेक करत राहू की किती प्रोग्रेस झालाय. तर जी रेडिओग्राफिक प्रोग्रेशन ऑफ द डिसीज आहे तो हा ड्रग सिग्निफिकंटली डिले करत नाही. जसा मिथोट्रेक्झेट, लिफ्लोनामाइड प्रोग्रेस ऑफ द डिसीज अरेस्ट करतात, त्याप्रमाणे हायड्रोक्सिक्लोरोक्विन तेवढा सिग्निफिकंटली करत नाही. त्यामुळं काही लिटरेचर मध्ये आता असं पण मेन्शन केलं आहे की इट इज नॉट ए ट्रू डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग. मग आपण तो माइल्ड सिम्पटम्स असेल तर यूज करू शकतो किंवा ॲड्ज्युएंट थेरपी विथ अदर डिसीज मॉडिफाईंग अँटी रुमॅटॉइड ड्रग बरोबर आपण देऊ शकतो. तर याच्याबरोबर काय प्रिकॉशन आपण घेतली पाहिजे? आय एक्झामिनेशन सर. व्हेरी गुड, आय एक्झामिनेशन, व्हेरी गुड. आता हायड्रोक्सिक्लोरोक्विन or chloroquine, these are anti-malarial drug and we use this drug in rheumatoid arthritis patient also. Due to their anti-inflammatory action they are effective, and when we use this drug in rheumatoid arthritis patient for long period, these drugs accumulated in the tissue, mainly melanin containing tissue, and produce toxicity. So these drugs accumulate in retina and cornea and responsible for retinal damage and corneal opacity. This is the important drawback of chloroquine and hydroxychloroquine. It is more common with chloroquine as compared to hydroxychloroquine. That's why hydroxychloroquine we preferred over chloroquine due to fear of this adverse effect. Okay. आणि 200 to 400 मिलीग्राम पर डे हायड्रोक्सिक्लोरोक्विन आपण यूज करतो. कार्डियक काही टॉक्झिसिटी याच्यामुळे होऊ शकते का?
हो सर QT prolongation. क्यूटी प्रोलॉंगेशन हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्रिपाठीत असं मेन्शन नाही केलेलं, पण जे हॅरिसन आहे त्याच्यामध्ये क्यूटी प्रोलॉंगेशन किंवा कार्डियक टॉक्झिसिटी आहे, आणि आपण ती पहिले रूल आउट केली पाहिजे पेशंटला हायड्रोक्झिक्लोरोक्विन स्टार्ट करताना. प्री एक्झिस्टिंग काही कार्डियक प्रॉब्लेम आहे का? क्यूटी प्रोलॉंगेशन जर पेशंटला असेल ऑलरेडी आणि त्यात हा जर ऍड केला तर चान्सेस जास्त आहेत डॅमेज होण्याचा, हार्ट रिलेटेड का साईड इफेक्ट. तर रेटायनल डॅमेज, कार्डिओटॉक्झिसिटी, ब्लड डिस्क्रेझिया हे इम्पॉर्टंट ऍडव्हर्स इफेक्ट आहेत. तर मॉनिटरिंगसाठी ऑप्टिकल कोहिरन्स टोमोग्राफी आणि व्हिज्युअल फील्ड टेस्टिंग एव्हरी 12 मंथ्स आपल्याला करायला पाहिजे हायड्रोक्झिक्लोरोक्विन बरोबर. ओके, क्लोरोक्विनचा यूज पाहिलाय का तुम्ही? नाही सर, HCQCच वापरतात जास्त हायड्रोक्सी. जास्त आहे. ओके, HCQ. तर क्लोरोक्विन बरोबर हे रेटायनल डॅमेज आणि कॉर्नियल ओबेसिटीची रिस्क जास्त आहे. आता क्लोरोक्विन मलेरियामध्ये आपण यूज केला तर हा ऍडव्हर्स इफेक्ट दिसत नाही, कारण आपण फक्त 3च दिवस यूज करतो. त्यामुळे रेटायनल डॅमेज किंवा कॉर्नियल ओबेसिटी, बुल्स आय रेटॅनोपॅथी आपण असं म्हणतो, ती मलेरियाच्या पेशंटमध्ये दिसणार नाही, कारण तिथं आपण फक्त 3 दिवस क्लोरोक्विन यूज करतो. इथं आपल्याला लॉंग टर्म यूज करायचं आहे, वर्षानुवर्ष यूज करायचं आहे. त्याच्यामुळं हायड्रोक्झिक्लोरोक्विन विषयी जे इम्पॉर्टंट पॉइंट आहे की इफिकेसी लो आहे, रिमिशन 50% लोकांमध्येच दिसून येतं, बरोबर आहे. आणि ऑनसेट ऑफ ऍक्शन जो आहे 3 to 6 मंथ लागतात. ऍडव्हान्टेज आहे की टॉक्झिसिटी प्रोफाईल बाकी ड्रग पेक्षा थोडा कमी आहे. आणि इम्पॉर्टंट जो ऍडव्हर्स इफेक्ट आहे जो आपण पाहिला रेटायनल डॅमेज किंवा कॉर्नियल ओपॅसिटी, त्यामुळं एक हॅरिसन मध्ये एक लाईन मेन्शन केलेली आहे की आपण हायड्रोक्झिक्लोरोक्विन यूज करताना किती डोस मध्ये यूज केला पाहिजे. तर पर केजी डोस त्याचा 5 मिलीग्रॅम पेक्षा कमी पाहिजे. पर केजी डोस किती पाहिजे? 5 मिलीग्रॅम पेक्षा कमी. आपण 200 ते 400 मिलीग्रॅम पर डे देतो. लक्षात आलं? तर 5 मिलीग्रॅम पर केजी पेक्षा कमी डोस मध्येच आपण तो यूज केला पाहिजे. तर हे झालं हायड्रोक्झिक्लोरोक्विन विषयी. ओके, तर आपण जे कन्व्हेन्शनल ड्रग आहे ते जास्त यूज करता म्हणून आपण ते डिटेलमध्ये डिस्कस केलेले आहे. बाकीचे जे ड्रग आहे ते फक्त क्लासिफिकेशन पॉइंट ऑफ व्ह्यू महत्वाचे आहेत. ओके, TNF अल्फा इनहिबिटर्स आहेत, आपण पाहिलेलं आहे. TNF अल्फा इज इन्व्हॉल्व इन pathophysiology of rheumatoid arthritis. It responsible for stimulation of fibroblasts like synovitis. It stimulates osteoclast activity. It stimulates inflammation. Then it also activate macrophage and T cell function. So by using TNF alpha inhibitor, we inhibit binding of TNF alpha to its receptor and arrest all these actions. So we can use this drug as a adjuvant along with methotrexate if there is no control with methotrexate and other conventional synthetic disease modifying anti-rheumatoid drug. TNF अल्फा इनहिबिटर्स बरोबर मेन कन्सर्न जो आहे तो फार महत्वाचा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की TNF अल्फा इनहिबिटर इन्क्रीजेस रिस्क ऑफ इन्फेक्शन, मेनली ट्युबरक्युलोसिस. त्यामुळे TNF अल्फा इनहिबिटर स्टार्ट करण्याआधी तुम्हाला कोणतं स्क्रीनिंग करण्याचं गरजेचं आहे की पेशंटला ऍक्टिव्ह ट्युबरक्युलोसिस आहे का नाही. लक्षात आलं? कोणताही TNF अल्फा इनहिबिटर तुम्ही यूज करताना तुम्हाला पहिले स्क्रीनिंग काय करायचं आहे, पेशंटला ऍक्टिव्ह ट्युबरक्युलोसिस आहे का नाही ते स्क्रीनिंग. कारण रिस्क ऑफ इन्फेक्शन TNF अल्फा इनहिबिटर स्टार्ट केल्यानंतर वाढतं आणि त्यातल्या त्यात लॅटेंट ट्युबरक्युलोसिस ऍक्टिव्हेट होण्याचे रिस्क आहे. लक्षात आलं? येस सर. येस सर. अदर ड्रग जे आहेत ते अॅनाकिंड्रा इंटरलुकिन 1 इनिबिटर, टोसिलिझुमॅब इंटरलुकिन 6 इनिबिटर आणि टी सेल ऍक्टिव्हेशन इनिबिटर, टी सेल कोस्टिम्युलेटरी इनिबिटर अबॅटॅसेप्ट आहे, ते आपण यूज करू शकतो. जर TNF अल्फा इनिबिटर देऊन पण कंट्रोल होत नसेल, मिथोट्रेक्झेट प्लस TNF अल्फा इनिबिटर्स कॉम्बिनेशन पण इनइफेक्टिव्ह असेल तर आपल्याला हे ऍड करणं गरजेचं असतं. तर आपण यातले काही ड्रग ऍड करू शकतो. तर रेअरली यूज होतात, त्यामुळे कॉमन नाही आहेत, त्यामुळे आपण डिटेलमध्ये त्याच्यात गेलेलो नाही. आणि जॅक स्टॅट इनिबिटर
जे आता रिसेंटली अप्रूव्ह झाले, टोफॅसिटिनिब, उपाडासिटिनिब आणि बॅरिसिटिनिब, ते आपण ओरल रूटने यूज करतो. तर बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाइंग अँटी रुमॅटॉइड ड्रग वी यूज बाय सबक्युटेनस रूट. ओके, मेनली फक्त ते सल्फासॅलाझाईन जो आहे तो आपण, नाही सॉरी, सल्फाझायलाइन कन्व्हेन्शनल मध्ये येतो. ते जे बायोलॉजिकल डिसीज मॉडिफाइंग अँटी रुमॅटॉइड ड्रग्ज आहेत ते आपण TNF अल्फा इनिबिटर असतील किंवा बाकीचे असतील तर आपण ते पॅरेंटल रूटने यूज करतो. तर जॅकस्टॅट पाथवे इनिबिटर पैकी कोणता ड्रग तुम्ही ऐकलाय का? नाही सर. नाही नाही. सर. ओके, तर माझ्या मते फक्त आपण जास्त मिथोट्रेक्झेट, लेफ्लुनामाइड किंवा हायड्रॉक्झिक्लोरोक्विन हे जर ड्रग जास्त यूज करतोय. TNF Yes, अल्फा sir. इनिबिटर कोणता ऐकलाय का तुम्ही, यूज केलेला म्हणजे पाहिलाय का? नाही सर. नाही. नाही सर. म्हणजे ते जास्त कॉमनली यूज होत नाही क्लिनिकल प्रॅक्टिस मध्ये. आपण कन्व्हेन्शनल सिंथेटिक डिसीज मॉडिफाइंग अँटी रुमॅटिक ड्रगच आपण जास्त यूज करतो. ओके, तर रुमॅटॉइड आर्थरायटिस टॉपिक आपण कंप्लीट केलेला आहे.